तुम्ही जर त्या करिअर मध्ये जाताय ज्याच्यात तुम्हाला आवड नाहीये, तुम्ही कितीही कष्ट करा, तुमचं काम चांगलं होणार नाही। US मध्ये सगळ्यात जास्त सॅलरी असणारा जर रोल असेल तर तो प्रॉम्प्ट इंजिनियरचा आहे। दे आर नॉट इवन लुकिंग फॉर स्विगी किंवा Amazon करिअर, दे आर लुकिंग फॉर ब्लिंकिट करिअर। कारण तुम्हाला 5 वर्ष लागतील तुमचं प्रोफाईल बिल्ड करायला, 15 सेकंड लागतात तुमचं अख्खं करिअर बर्बाद करायला। IT सोडले तर ज्या क्षेत्रात ज्यांनी शिक्षण घेतले नॉट नेसेसरी त्या क्षेत्रात आता काम करतात। तर खरंच आता या क्षणाला त्या डिग्रीची त्या शाळेत कॉलेजमध्ये जाऊन घेणाऱ्या शिक्षणाची गरज उरली आहे का? ते स्टार्टेड विथ इंजिनिअरिंग, एंडेड विथ इंजिनिअरिंग। पण आत्ताच्या जनरेशनला ते बाय डिझाईन होणार। इट इज अ रूल की यू विल स्टार्ट विथ समथिंग अँड यू विल एंड अप विथ समथिंग एल्स। अल्टिमेटली लोकांना कोणाला तरी कुठेतरी जाऊन जॉबला अप्लाय करायचंय किंवा जर आपण एम्प्लॉयर झालो तर लोक हायर करायची आहे। तर हायरिंगची प्रोसेस सुद्धा कशी इव्हॉल्व्ह होतीये? माणूस आहे ज्यांनी लिंक्डइनवर त्याचं काम पूर्ण टाकलेलं आहे आणि दुसरा माणूस आहे त्यांनी नाही टाकलाय। मला जेव्हा डिसिजन घ्यायचा असेल माझा बायस याच्याकडे जाईल कारण मला त्याचं काम दिसतंय। म्हणजे मी जेव्हा 16 तास घरातनं काम करतोय, मी तिथंच बसतोय काम करतोय, तिथंच बसतोय मी माझ्या गर्लफ्रेंडशी बोलतोय, तिथंच बसतोय मी नेटफ्लिक्स बघतोय, तिथंच बसतोय मी माझ्या पेटसोबत खेळतोय, तिथंच बसतोय पाय वर करतोय, कोणीतरी झाडून जातंय। सो सगळं त्याच ठिकाणी होतं। कधी कधी आपल्याला नाही माहिती आपल्याला कशाची पॅशन आहे, तेव्हा क्युरिओसिटी इज अ वे टू गो अबाउट। ह्याच्या नंतरची जनरेशन येणार आहे ना, ते म्हणणार आहे मी 2च तास काम करणार। किती शिकलाय आणि किती हॅकर रँक कोड शेफ वर तुमचा काय स्कोर आहे त्याच्याने काहीही फरक पडत नाही। नवीन तुला प्रॉब्लेम स्टेटमेंट तिला सॉल्व्ह करू शकतो का? 24 मध्ये सगळ्यात जास्ती यूज ChatGPTचा कधी झाला? त्याचं इंटरेस्टिंग उत्तर आहे 14 फेब्रुवारी। फ्युचर इज 100% हायब्रिड। माझी अख्खी टीम रिमोट काम करते। मी गेले 8-9 वर्ष रिमोट काम करते। सर्व प्रकारच्या डोमेन्समध्ये हायब्रिड येणार। पण ह्या सगळ्या बाबतीत ना मला एक जे खटकतं इज हायब्रिड वर्क अँड रिमोट वर्क। का? नमस्कार, मी ओमकार जाधव आणि मी शार्दुल कदम। अमुक तमुक आणि पुन्हा गाडगे आणि सन्स प्रस्तुत कळीचा मुद्दा या राऊंड टेबलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करतो। TV आणि इतर माध्यमांवरती सोशल मीडियावरती ज्या पद्धतीनं चर्चा सुरू असतात त्यातनं असं वाटायला लागतं की नकोच मग हा संवाद, या संवादावरचा विश्वासच आपला एका पॉईंटला कमी होत जातो आणि तो विश्वासच उडत जातो। तर खरं तर ह्या विश्वासच बळकट करण्यासाठी वेगवेगळे पर्स्पेक्टिव्स, वेगवेगळे दृष्टिकोन एका मंचावरती आणण्यासाठीचाच आपला हा प्रयत्न आहे, जिथे आपण एक विषय घेऊन वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हजने तो समजून घेण्याचा प्रयत्न करतो। तर हा खरं तर त्या संवादावरचा विश्वास पुन्हा एकदा पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न खरं तर कळीचा मुद्दा मधनं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो। आपण विश्वासाबद्दल बोललो आणि असंच विश्वासाचं दागिन्यांमधलं सर्वात अग्रस्थानी असलेलं नाव म्हणजे पुन्हा गाडगे आणि सन्स। ते आपले या राऊंड टेबलसाठीचे प्रायोजक आहेत, त्याचा अत्यंत आनंद वाटतो। दागिने म्हटलं की पुन्हा गाडगे आणि सन्स हे गेले अनेक पिढ्यांची परंपरा आणि विश्वास या जोरावर त्यांनी जे नातं तयार केले ते मला वाटतं मराठी माणसांसाठी खूप महत्त्वाचं आणि असं घट्ट असं नातं आहे। म्हणजे कुठलेही कार्यक्रम असो, म्हणजे लग्न समारंभ असो, कुठलेही सण उत्सव असो, मुंज असो किंवा अमुक तमुकचे पॉडकास्ट असो, पुन्हा गाडगे आणि सन्स प्रत्येक खास क्षणांमध्ये आपल्या सोबत असतात। याचा खरंच खूप आनंद वाटतो। PNGने नुकताच त्यांच्या हिऱ्यांच्या दागिन्यांसाठीचा एक नवा ब्रँड आणला आहे, रेवा नावाचा। तर त्याचेही खूप सुबक ट्रेंडी दागिने आहेत, तर तेही चेकआउट कराल। तर खूप खूप आभार एकतर PNGचे, PNG आणि सन्सचे, की त्यांच्यामुळे आपल्याला या पद्धतीचा हा कार्यक्रम मराठीमध्ये करता येतो आहे। कळीचा मुद्दा आहे आणि आजचा विषय सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे। एक तर म्हणजे कायम आपण जॉब्सबद्दल बोलतो की आता AI येणार आहे आणि मग नोकऱ्या बदलणार आहेत आणि मग काहीतरी भविष्यातले जॉब्स वेगळेच असतील, मग एकदम आपण काय हायब्रिड कडे जाऊ किंवा या पद्धतीचे जॉब्स निघूनच जाणार आहेत, मरूनच जाणार आहेत, इंजिनिअरिंगचं काय होणार आहे, असे खूप चर्चा आपण ऐकत असतो। पण नेमका या सगळ्याचा अर्थ कसा घ्यायचा हे कळत नाही आणि तर तोच कळीचा मुद्दा खरं तर यावेळेसचा आहे की भविष्यातल्या कामाचं स्वरूप कसं असेल, ह्या कळीच्या मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत। आपण काम म्हटलं की प्रायमरीली पहिली गोष्ट जी आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे नोकरी।
तर आपण ज्यावेळेस म्हणजे अगदी थोडक्यात जर आपण याबद्दल बोलू शकलो की आणि भूषण सर तुमच्यापासून सुरुवात करू शकलो कारण तुम्ही करिअर काउन्सिलिंगमध्ये इतकी वर्ष आहात, नोकरीची संकल्पना गेल्या काही वर्षात बदलली आहे का आणि भविष्यासाठी ती बदलत चालली आहे का? हो. तर नोकरीचे जे प्रकार पूर्वीच्या काळामध्ये होते त्यापेक्षा आता खूप बदलत आहेत. हो. त्याची रिक्वायरमेंट बदलते आहे एम्प्लॉयर्सच्या साईडने आणि जे काही स्किल्स हे लोक मार्केटमध्ये घेऊन येत आहेत ते पण बदलते. आणि थोडा डिस्टोपियन वाटेल पण आय वॉन्ट टू स्टार्ट विथ दॅट व्ह्यू पॉईंट की ज्याला आपण म्हणू की डिस्रप्शन्स येत आहेत आणि आपण ह्याच्याबद्दल बरंच ऐकतो आहोत, सगळे ChatGPT बघतो आहोत, वापरतो आहोत. आणि गेल्या 5-10 वर्षामध्ये जे मोठे बदल झालेले आहेत ते डिस्रप्टिव्ह आहेत हे सगळ्यांनी मान्य केलं आहे. डिस्ट्रक्टिव्ह होणार नाही त्याच्यासाठी काळजी घ्यायला लागेल आणि ती नोकरीमध्ये होते. म्हणजे गंमत अशी आहे की हे सगळं AI किंवा या सगळ्या जे तंत्रज्ञानं आहेत हे मराठीमध्ये म्हणायचं झालं तर एक्सपोनेन्शियलसाठी जो शब्द आहे तो म्हणजे घातांकीय. बापरे. तर तो आघातांकीय नको व्हायला. डिस्रप्टिव्ह चालेल, डिस्ट्रक्टिव्ह नको. तर नोकरी त्या दिशेने जाते आहे का असा मला एक प्रश्न पडलेला आहे. नोकरीचं स्वरूप 100% बदलतं आहे आणि ते मला वाटतं आपल्या डिस्कशनमध्ये बरेचसे त्याचे पैलू येतीलच. आणि त्याच्यामध्ये सगळ्या आत्ताच्या तू जो म्हटलास की जे आपले ऑडियन्स आहे त्याच्यामधल्या बऱ्याचशा लोकांचं शिक्षण हे मी तर त्याला BC to AD असं म्हणतो. BC to AD. बिफोर ChatGPT आणि आफ्टर डीपसीक. तर सगळ्यांचं शिक्षण BC मध्ये आणि नोकरी AD मध्ये आहे. तर त्यामुळे नोकरीत बदल होत आहेत का तर डेफिनेटली होत आहेत आणि टेबलाच्या दोन्ही साईडला होत आहेत. सगळे आपण एका साईडला बसलो ही त्यातले त्यात बरी बाजू आहे. कारण पलीकडे ते बसलेत. राईट. सो हे नक्की होत आहे असं माझं मत आहे. रौनक, तू आता लिंक्डइनवरती तुझ्याकडे त्या लेवलचा ग्रँड लेवलचा डेटा आहे. तू काय बदल बघतोयस, ऑब्झर्व करतोयस ॲज अ प्लॅटफॉर्म म्हणून पण? करेक्ट. प्लॅटफॉर्म म्हणून पण आणि माझ्या करिअरबद्दल पण जर मी म्हणू, आता मी जितक्या सर्वांशी बोललो आय एम द यंगेस्ट या पॅनलमध्ये आणि सगळ्यांची सुरुवात वेगळी झाली असेल पण माझी फर्स्ट इंटर्नशिप जी होती इट वॉज ॲट अ कॉमेडी कंपनी. तर स्टँडअप कॉमेडीचा तो एक व्हेन्यू होता, आता तो नाही आहे बट कॅनव्हस लाफ क्लब त्याचं नाव होतं. माझी इंटर्नशिप तिथे होती आणि माझा स्टार्ट तिथनं झाला आहे. तर कोणी ॲज कोडर लागलं असेल ॲज इंटर्न बट आय वर्क इन अ कॉमेडी कंपनी आणि मग तिथून जी जर्नी जी होती ती बरीच वेगळी आहे. इवन ॲट लिंक्डइन आता आम्ही फ्रॉम अ प्लॅटफॉर्म पर्स्पेक्टिव्ह लोकांना बघतो की लोक कशा टाईपचे जॉब्स बघतात ऑनलाईन आणि त्यांच्या डिमांड्स कशा चेंज झाल्या ओव्हर टाईम. तर एक जे सरांनी म्हटलं की AI किंवा ChatGPT बिफोर आफ्टर डीपसीक ChatGPT तो एक खूप मोठा ॲस्पेक्ट आलेला आहे. वेअर आता मी एक रिसेंटली एक स्किल्स ऑन द राईज म्हणून एक रिपोर्ट लॉन्च केली. त्याच्यात इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये पहिली स्किल जी इम्पॉर्टंट आहे जे लोकांना वाटते ती आहे लर्निंग LLMs. LLMs लार्ज लँग्वेज मॉडेल. ओके. सो ते खूप चेंज होत आहे. 3 वर्ष आधी ते दुसरं काही होतं, सॉफ्टवेअर होतं, कोडिंग होतं, पण आता ते वेगळं झालं आहे. तर इट इज इव्हॉल्विंग ओव्हर टाईम आणि ते खूप इंटरेस्टिंग आहे बघायला की कसं आधी जेवढं होतं की इफ यू बिकम अ कोडर यू आर रेलेव्हंट फॉर 10 years पण आता ते खूप क्विकली चेंज होत आहे. सो अडॅप्टेबिलिटी इज द की ॲट द मोमेंट. सो अडॅप्टेबिलिटी इज अन इंटरेस्टिंग वर्ड. मी जोश सॉफ्टवेअर 17 वर्ष चालवतो आहे आणि 17 वर्षांमध्ये आम्ही प्रत्येक वेळा कॉलेजेसकडे जातो आणि वेगवेगळ्या प्रकारांच्या कॉलेजेसकडे जातो. वी डोंट कीप अ रिस्ट्रिक्शन की मला एवढंच कट ऑफ आणि एवढंच IT मधलंच पाहिजे आणि सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग पाहिजे. आम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग सगळे चालतात आम्हाला, कारण आपल्याला एकच गोष्ट पाहिजे, अबिलिटी आणि विलिंगनेस टू लर्न. शिकायची जर आवड असेल तर यू आर इन द राईट प्लेस. आणि हा एक मुद्दा मी बघतोय 17 वर्षात हा बदलत गेला आहे. आधी आम्ही जेव्हा विचार करायचो शिकायची आवड आहे का, तुम्ही प्रोग्रॅमर बनायचं आहे का, तुम्हाला कोडिंग करायचं आहे का, आज तो बदलला आहे. आज सोल्युशनिंगवर आलं आहे. नॉट हाऊ, पण आपल्याला काय करायचं आहे. आणि काल परवाच मी एका माझ्या मित्राशी बोलत होतो, म्हटलं आपण जर इलेक्ट्रिक कारच्या काळात आहोत तर व्हॉट इज द पॉईंट ऑफ अंडरस्टँडिंग इंटरनल कंबशन इंजिन. सो हा विचार आपल्याला बदलायचा आहे. आपण जेव्हा हा विचार बदलू तर आपल्याला पण कळेल की पर्स्पेक्टिव्ह जसं आपण बघतो की नोकरी कशी बदलते, ॲडॅप्टेबिलिटी कशी बदलते, हे आपण आपले डिमांड्स नीट ठेवले तर लोक पण आपल्याकडे वेगळे बघतील.
की दिस इज नॉट अ कंपनी ज्यांना लोक पाहिजेत. आम्हाला अशी लोक पाहिजेत जे हू कॅन अडॅप्ट टू चेंजिंग नीड्स. आणि हा नोकरीचा चांगला मुद्दा बदलेल. हो, हो. सागर सर, तुम्ही पण आता म्हणजे व्यवसाय, कारण आत्ता तसा बऱ्यापैकी मला वाटतं खूप लोक नोकरी सोडून व्यवसायांचा विचार करायला लागलेत. म्हणजे गेल्या एक 10-15 वर्षांपूर्वी कदाचित आपल्याकडे तशी परिस्थिती नव्हती की इतक्या सहज लोक व्यवसायांचा विचार करत होते. पण आता पण खूप, म्हणजे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी तर खूप स्टार्टअप्स दिसतात. या अर्थाने पण तुम्हाला काय बदल होत आहेत असं वाटतंय? सी फ्युचर ऑफ वर्क आणि बदल जर बघितले आपण तर आता AI विल टेक ओव्हर, म्हणजे 100%. तर मला काय वाटतं की जसं ते अडॅप्टेबली म्हणाले, पण मला असं वाटतं की कोर स्किल जे आपल्याकडे पाहिजे आता फ्रॉम अन बिझनेस अँगल, की तुम्ही प्रॉब्लेम सॉल्विंगकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे असं म्हणतात की वेअर देर इज अ प्रॉब्लेम देर इज अ ऑपॉर्च्युनिटी. जर तुम्ही बिझनेस अँगलनी बघत असाल ना तर AI वगैरे इट्स अन एनेबलर, पण तुम्हाला जास्त करून प्रॉब्लेम सॉल्विंगकडे लक्ष द्यायचं आहे. राईट. म्हणजे कुठलाही तुम्ही जर लेट्स से तुमची कंपनी आहे, तुम्ही जे करताय त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे जो तुम्ही सॉल्व्ह करू शकता, दुसरं कोणी सॉल्व्ह नाही केलं, दॅट मेंटॅलिटी. आणि त्याच्यासाठी दॅट इज अ बिगेस्ट थिंग. आणि फ्रॉम अन ऑन्टरप्रिनर थिंग की प्रॉब्लेम सॉल्विंग जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला लहानपणीपासून क्युरिओसिटी ही पाहिजे. तुम्हाला एक फ्रीडम पाहिजे की हे असं का नाही हे चॅलेंज करण्याची एक तुम्हाला फ्रीडम पाहिजे स्कूल्समध्ये, कॉलेजेसमध्ये वगैरे. आय थिंक दॅट इज समथिंग इज द नेक्स्ट बेस्ट स्किल. त्यांनी मग बिझनेस रन होतील. मग बिझनेसला लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत, आपण बोलूया की जरा AI कसं होईल. पण आय थिंक प्रॉब्लेम सॉल्विंगकडे सगळ्यांनी जरा लक्ष द्यायला पाहिजे. राईट. तर मला असं वाटतं. ओके. आणि सर आत्ता ना 2 गोष्टी घडताना दिसत आहेत की आपण, ओंकार जसं सुरुवातीला म्हणाला की आपण वर्क फ्रॉम होममधनं हायब्रिडमध्ये आलो, त्याच वेळेला वर्क लाईफ बॅलन्सबद्दल आता आपण रेग्युलरली बोलतोय. आपण जेव्हा बोलतोय की खूप स्ट्रेस येतोय, ग्रोथ हवी आहे कॉन्स्टंटली, तेव्हा अखंड जॉब जे आत्ता जॉबच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आहेत, अगदी सुरुवातीला असतील किंवा मीडियम मॅनेजमेंट लेवलला असतील, मिडल मॅनेजमेंट लेवलला, त्यांनाही सगळ्यांना भीती वाटते की सतत हे चेंज होणार आहे, सतत काहीतरी बदलत जाणार आहे आणि कळत नाहीये की मी माझ्या आयुष्यातले डिसिजन्स कसे घेऊ. त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल की काय ट्रेंड्स दिसत आहेत की जेणेकरून हे कधी, कारण की एक 10 वर्षापूर्वीपर्यंत ना एवढ्या झपाट्याने बदलत नव्हतं जॉबचं प्रोफाईल, किंवा एवढ्या झपाट्याने, म्हणजे मी 11ला ऑफिसला जायचं, संध्याकाळी 6-7ला यायचं, अगदी मी IT जरी असलो तरी बाबा काय दुपारी 2:30ला जायचं, रात्री 12-1 वाजता यायचं, हे ठरलं होतं. पण आता रोज काहीतरी बदलतंय. कधी म्हणतात 2 दिवस ऑफिसला या, कधी म्हणतात 3 दिवस ऑफिसला या. हे काय काय बदल दिसतायत आत्ता आणि हे पुढे कसे बदलत जातील असं वाटतं? हो, आणि तोच मुद्दा घेऊन मला आदितीकडे यायचं खरं तर. म्हणजे आता आपण हेच बोलतोय तर याचाच शार्दूलचाच मुद्दा कंटिन्यू करत, आपले कामाकडनंचे एक्सपेक्टेशन्स बदललेत का? म्हणजे कारण आधी आपले आईबाबा कामाला जायचे, त्यांना शनिवार रविवार किंवा रविवार सुट्टी असायची, ऑफिसला जायचे यायचे, त्यांच्या जाण्याच्या येण्याच्या वेळा फिक्स असायच्या, त्याच्यानंतर कधी त्यांना ऑफिसचा फोन नाही यायचा. मी कधी त्यांना बाबांना कधी फोन आलेला पाहिलेला नाही ऑफिसचा, आणि काहीतरी काम पेंडिंग आहे म्हणून ते काहीतरी, म्हणजे ज्यावेळेस काहीतरी लोड असतो, मार्चंड असतो, त्यावेळेस जास्त वेळ ऑफिसला थांबले तेवढं माहिती आहे, पण ऑफिसचं काम घरी घेऊन आलेलं कधी पाहिलेलं नाही. तर आत्ता आपल्यासुद्धा जगात आपण सगळे आपले एक्सपेक्टेशन्स बदलल्यात का कामाकडनंच्या? मला असं वाटतं की कामाकडच्या अपेक्षा तर बदलल्या आहेतच, पण एक पाठी जाऊन, फ्युचरच्या आधी थोडं पाठी जाऊन बोलूया. मला वाटतं जेव्हा आपले आई बाबा काम करायचे तेव्हा जरी त्यांना अब्यूज असेल कामात, जरी त्यांना सोयी नसतील, जरी त्यांना ती फ्लेक्सिबिलिटी नसेल, तरी सुद्धा ते काम करत राहायचे. त्यांना ऑप्शनच नव्हता. तो टॉलरन्स जो होता टू पुट अप विथ वॉट एव्हर जे एम्प्लॉयर्स आपल्याला सांगायचे ते करत राहण्याचा जो टॉलरन्स तो आता कमी व्हायला लागला आहे. तो कमी असल्यामुळे मला जे वाटतं ते मी मागू शकते, किंवा मला जे वाटतं ते मागायचा माझा अधिकार आहे, ही डेमोक्रेसी कामात नाही सगळीकडेच आली आहे. पूर्वी आपण सिनेमात जायचो, पण द डेमोक्रेसी ऑफ फ्रीडम टुडे आय हॅव, की सिनेमा माझ्या घरी येतात, जेवण माझ्या घरी येतं आहे ॲपवरनं, तसंच कामही माझ्या घरी येतं आहे, बिकॉज नाव आय एम इम्पॉर्टंट आणि लोकांना हे पटायला लागले की आय एम इम्पॉर्टंट. पूर्वी करिअर तुम्ही तेच घ्यायचा ज्याच्यामध्ये यश मिळेल ह्याची गॅरंटी आईबाबा म्हणायचे, किंवा रिपोर्ट्स म्हणायचे, किंवा काही स्ट्रक्चर म्हणायचे, आणि आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स सोडून ऑप्शनच नव्हते आपल्याकडे. सो द फॅक्ट की आज ऑप्शन आहेत आणि माझ्याकडे ऑप्शन यूज करायचा अधिकार मला वाटतो, तर सेल्फ एस्टीम किंवा माझं स्वतःकडे बघण्याचं महत्त्व किती वाढलंय, मग एक्सपेक्टेशन वाढणं स्वाभाविक आहे. आणि यालाच लावून मला असं वाटतं की हे का झालं असावं, बिकॉज लेट्स से आताची जी जनरेशन आहे ना, त्यांच्या बेसिक नीड्स आर टेकन केअर. एक्झॅक्टली. म्हणजे त्यांना घर, गाडी हे बाय डिफॉल्ट आहे.
म्हणजे आपल्याला 4-4 वर्ष थांबायला लागलं होतं एखादी बाईक घ्यायला. इथं आता बाय डिफॉल्ट म्हणजे 12वीतच तो बाईक घेऊन मार्केटमध्ये जातो, राईट. बेसिक टेक केअर आहे. म्हणून आम्हाला ॲज अ एम्प्लॉयर काय बघायला लागतं की सॅलरी इज नो मोर द मोटिवेशन. सॅलरी ही मोटिवेशन नाहीच आहे यांची. जसं तुम्ही म्हणालाय ना की ह्यांना रिस्पेक्ट, ह्यांना फ्रीडम, म्हणजे जसं आपल्या आईवडिलांना काय असेल तर तुम्ही म्हणलं त्यांना रिस्पेक्ट, फ्रीडम, त्यांना जे करायचं ते, त्यांना पाहिजे त्या वेळेत ऑफिसला येऊ शकतील का, त्यांना वर्क फ्रॉम होम पाहिजे का. अँड दिस इज नॉट रॉंग, दे आर नॉट रॉंग, कारण त्यांच्या बेसिक टेकन केअर आहेत. ते आता त्यांच्या, तुम्ही जसं म्हणाले तसे की वेगळं काय करू शकतो, मी वर्षातनं 1 महिना सुट्टी घेऊन बाहेर जाऊ शकतो का, ह्या त्यांच्या नीड्स आहेत. आणि त्याच्यानुसार आपण ॲज अ एम्प्लॉयर मार्केट बदललं पाहिजे. आणि कारण कुठेतरी क्वालिटी ऑफ लाईफ हे निगोशिएबल नाही आहे. जे खरं तर पाहायला गेलं तर आपल्या वेळी पण आपल्याला हवं होतं, पण तेव्हा ते ऑप्शन्स नव्हते, म्हणून आपण अगदी कसं तरी करून मानलं. आणि बिकॉज आपण आता रूल मेकर झालो, आपण आता लोकांना हायर करतोय, तर कुठेतरी मी जे केलं ते सास भी कभी बहुती सारखं ना, की अरे माझ्या सासूने केलं तर तुम्ही पण करायला पाहिजे. आणि नाव पीपल आर लाईक आय डोंट वॉन्ट टू ॲडजस्ट. मला असं वाटतं की हा बदलता जो विचारांचा प्रभाव आहे तो खूप चांगला आहे. बिकॉज त्या सगळ्या गोष्टी ज्यांना मनाला आपण अडकवून ठेवलेलं, किंवा आपण लोकांना अगदी इच्छेविरुद्ध करिअर घेऊन आयुष्यभर चालत राहायला बळजबरीने लावलेलं, ते आता पॉसिबल नाही आहे, विच इज अ व्हेरी गुड थिंग. म्हणजे मी नवीन शब्द शिकलोत. वर्केशन, स्टेकेशन, सबॅटिकल हा कन्सेप्ट असा धोकादायक होता आधी. आता आमच्या ऑफिसमध्ये 20 वर्षाचा मुलगा येईल आणि मला सांगेल मला 3 महिने सबॅटिकल पाहिजे. आणि म्हटलं तू सबॅटिकल मध्ये काय करणार. म्हणजे काही करणार नाही मी. मला फक्त काही न करता मला विचार करायचा आहे की त्याच्या पुढे काय करणार. बिकॉज मनी इज नो लॉंगर अ कन्सर्न. सोशल स्टेटस म्हणजे नॉट जस्ट सोशल मीडिया स्टेटस हे इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आपण जेव्हा आपण नोकरी देतो, आज लोक आपल्या कंपनीच्या लिंक्डइन प्रोफाईलवर, ट्विटर प्रोफाईल, मेटा प्रोफाईल याच्यावर जाऊन बघतात की कंपनी काय काय करते, त्याच्यात इव्हेंट्स काय असतात, इंटरनल क्रिएटिव्हिटी काय असते, मला फ्रीडम काय मिळणार आहे. पण ह्या सगळ्या बाबतीत ना मला एक जे खटकतं इज हायब्रिड वर्क अँड रिमोट वर्क. पर्सनली का मला आय डोंट बिलीव्ह इन रिमोट वर्क. आणि आमच्या ऑफिसमध्ये वी हॅव मॅन्डेटेड कमिंग टू ऑफिस. आय थॉट, मला आधी वाटलं की लोक म्हणतील की मी नोकरी सोडीन, कारण ऑप्शन्स खूप आहेत. एकानेही सोडलं नाही आहे बिकॉज ऑफ मॅन्डेट ऑफ वर्क फ्रॉम ऑफिस. आणि आत्ता हळूहळू लोकांना कळायला लागलं की वाय इज इट इम्पॉर्टंट टू कम टू ऑफिस. ऑफिसमध्ये सिनियर्स असतात, ज्युनियर्स असतात. जर आम्ही म्हटलं की तुम्ही कधीही या, 3 दिवसात, आठवड्यात हायब्रिड 3 दिवसच या आणि 2 दिवस घरी थांबा. मी जर आय एम न्यू इन द इंडस्ट्री, मला शिकायचं आहे, मी ऑफिसला येऊन कोणाकडनं शिकू. मग झूम कॉल, गुगल मीट सेटअप करा. मग कोणाचं तरी म्हणतं मी डेंटिस्टकडे जातोय, जेवतोय, नंतर मला जर कोणाची मदत पाहिजे, मला 4-4 तास लागतात. ऑफिसमध्ये मी जाऊ शकतो, तिकडे भेटू शकतो. म्हटलं अरे हा माझा प्रॉब्लेम आहे, कसा सॉल्व्ह करायचा, हा काय करायचा. सिमिलरली इफ यू आर सिनियर इनफ, तुम्ही घरी बसून तुम्ही स्वतःचं काम करणार, पण आपली जी सोशल नीड असते ती फक्त ऑफिसमध्ये एकत्र जमून त्याचा आपल्याला पाठिंबा मिळतो की आय एम नॉट अलोन. आणि दिस इज समथिंग आय एम सीइंग ऑफ पीपल गेटिंग इन टू अ सायकोलॉजिकल प्रॉब्लेम की मी आधी ऑफिसला यायचो, मजा यायची, बघा काय कॉफी मिळायची, AC मध्ये बसतोय. हे सगळे नीड्स जे असतात, एस्पेशली लहान प्रोफेशनल्स जे, कोणालाही जाऊन बोला, जाऊन टेबल टेनिस खेळा, कॅरम खेळा. मी आता घरी बसतोय, रिमोटवर करतोय, भिंतीकडे बघतोय फक्त. मला जर प्रॉब्लेम असेल तर कोणी मदत करणार नाही आहे. आणि आम्हाला दिसतंय की देर आर पीपल हु आर सिटिंग वर्किंग 16-18 आवर्स अ डे. 16 तास दिवसाचे तुम्ही काम करताय. का? कारण दुसरं काय करू, किती बघू, नेटफ्लिक्सवर किती बघू, ॲमेझॉन प्राईमचं किती सबस्क्रिप्शन घेऊन काय काय बघू. पण कुठेतरी आपल्याला वाटतं की आपण काहीतरी काम करत बसतात. दुसरं मॅनेजर्स पण म्हणतात तू काय करतोय, नाहीतरी घरी बसतोयस, हे पण कर, ते पण कर. आणि ह्याचा प्रभाव पडतोय आज. हे जे तू ओमकार म्हटला ना की बाबांना कधी फोन यायचा नाही, आय थिंक टुडे दॅट इज अ प्रिव्हिलेज. ऑफिस नंतर जर मला फोन येत नाहीये, ईमेल येतात, पण
हो. फोन गेला, ईमेल आलं, पण WhatsApp ईमेलला पण active असतं. व्हॉट्सॲप, ईमेल यायचं. दिस इज अ प्रॉब्लेम टुडे. माझं थोडं वेगळं मत आहे यावर. मला असं वाटतं की एखाद्याची शिकण्याची इच्छा असेल आणि त्याला ॲक्च्युली एखादी गोष्ट आत्मसात करायची असेल तर फिजिकली जरी लोक अवेलेबल नसतील तरी आपण मार्ग शोधू शकतो. तर तो मानसिकतेचा भाग आहे असं मला वाटतं. आणि ते कल्चर ऑर्गनायझेशन किती करू शकेल हा प्रश्न आहेच, पण ते जर आपण करू शकलो तर आता लॉकडाऊन तर नाही आहे, लोकांकडे सोशलाइज करायचे बरेच वेगवेगळे मार्ग आहेत आणि किती वेळ हा वाचतो बिकॉज लोकांना म्हणजे माझी अख्खी टीम रिमोट काम करते. मी गेले 8-9 वर्ष रिमोट काम करते कारण कुठेही ट्रॅव्हल करत असताना. आणि आय फील द फ्रीडम त्याच्यासोबत जे आलं एवढ्या वर्षांमध्ये, त्याच्यामध्ये एवढं सगळ्या आयुष्याचे वेगवेगळे पैलू अनुभवता आले. जर ऑफिस खूप मॅन्डेटरी झालं असतं तर बरोबर आहे, ती एक काही प्रकारच्या व्यक्तिमत्वांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे, पण सगळ्या प्रकारच्या व्यक्तिमत्वांसाठी ही नाही आहे. आणि जर आपलं व्यक्तिमत्व त्याच्यात बसत नसेल आणि जर ऑफिसला जावं लागलं, इज लाईक गोइंग टू स्कूल. आपल्याला ते टाइम टेबल फॉलो करावंच लागायचं. मग जरी मी माझं बॉडी शेड्यूल किंवा मी न्यूरोडायव्हर्जंट आहे तर डिस्लेक्सिक असल्यामुळे ते शेड्यूल फॉलो करणं खूप डिफिकल्ट आहे माझ्यासाठी पर्सनली. पण माझ्यासारखी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये नैपुण्य नसलेली जी लोकं आहेत त्यांनी काय करायचा हा प्रश्न आहेच की. सो आय अग्री, तुमच्या ऑफिसमधली लोक नाही. द कीवर्ड हिअर इज अकाउंटेबिलिटी. ॲब्सोल्युटली. मला जर काम दिलं आहे, मला आतून जाणीव असली पाहिजे की हे माझं काम आहे, मी केलं पाहिजे. ही जेव्हा जाणीव आपल्याला मिळते तेव्हा आपल्याला फरकच पडत नाही तुम्ही ऑफिसमधनं काम करताय, घरून काम करताय, कॅफेमधनं काम करताय. तोच माझा मुद्दा आहे. पण द सोशल ॲस्पेक्ट, इट्स नॉट फक्त मी आणि माझं काम इज नॉट वर्क. बरोबर. मी माझं काम शिकणं, दुसऱ्यांना शिकवणं, दुसऱ्यांकडनं शिकणं, हे सगळा द कल्चर ऑफ अन ऑफिस, तो जो आपण कल्चर मेंटेन करतो तो तेव्हाच मिळतो वेन आय एम ॲक्च्युली टुगेदर ॲज अ फॅमिली. राईट. मला यात अजून एक पॉईंट ॲड करावासा वाटत होता की मगाशी जे बोलला ओंकार बोलला किंवा तुम्ही जे बोललात, एक झालं की ऑफिस आणि घरातली जी वॉल होती, म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स म्हणतोय आपण ज्याला, ऑफिसमधनं मी घरी आलो की काम संपत होतं आणि ते आता पूर्णपणे ब्लर झालं. म्हणजे मी जेव्हा 16 तास घरातनं काम करतोय, मी तिथंच बसतोय काम करतोय, तिथंच बसतोय मी माझ्या गर्लफ्रेंडशी बोलतोय, तिथंच बसतोय मी नेटफ्लिक्स बघतोय, तिथंच बसतोय मी माझ्या पेटसोबत खेळतोय, तिथंच बसतोय पाय वर करतोय, कोणीतरी झाडून जातंय. सो सगळं त्याच ठिकाणी होत आहे. सो त्यामुळं ब्रेनमध्ये पण काही पार्टिशन्स होत नाही आहेत आणि त्यांनी पण फरक पडतोय का. आणि माय पॉईंट इज हे कशासाठी म्हणतोय मी, ह्यांनी जॉबचं एक्सपेक्टेशन बदलत आहेत का, ह्यांनी पुढे जाणाऱ्या फ्युचरमध्ये रोल पण बदलत जाईल का. सी मला काय वाटतं की फ्युचर हायब्रिड असेल का ऑफिस असेल तर फ्युचर इज 100% हायब्रिड. म्हणजे ते तर आहेच आहे, कसं असेल अजून माहीत नाही. ॲट द सेम टाईम की आम्ही IT इंडस्ट्रीमध्ये आहे ना, व्हॉट ही इज सेईंग आय कम्प्लिटली ॲग्री. कारण तुमची जी इंडस्ट्री आहे त्याच्यात ऑलवेज इज बेटर दॅट युअर ऑन फील्ड ऑर आउटसाईड. पण आमच्यामध्ये इश्यू असा आहे की स्क्रीन समोर बसायचं आहे सगळ्यांना. आणि हे जे म्हणाला परफेक्ट म्हणजे झाडू, लिटरली झाडू मारताय खाली, तुम्ही लॅपटॉपवर घेऊन पायवर करताय, ही इतकी पथेटिक सिच्युएशन आहे. आणि IT मध्ये एक तर 10 तास तुम्ही स्क्रीन बघताय, उरलेला तास मोबाईल बघताय. दिस इज व्हेरी बॅड. आणि दुसरं मला वाटतं ठीक आहे, म्हणजे यू कॅन लर्न फ्रॉम पीपल, बट मला जे ॲस्पेक्ट ऑफिसचा आवडतो की तुम्ही ऑफिस सोडून बाकीच्या गोष्टी ऑफिसमध्येच बोलता. म्हणजे एखाद्याने नवीन बाईक घेतली, एखाद्याबद्दल काहीतरी बोललं, कोणतरी पॉलिटिक्समध्ये आवडतं ते पॉलिटिक्स बोलतंय, कोणतरी ट्रम्पला शिवाय देते, कोणतरी है ना. तर ह्या गोष्टी ऑफिसमध्ये होतात आणि ह्या IT क्षेत्रात फार जरुरी आहेत. म्हणजे बाकी क्षेत्रात ठीक आहे, पण IT क्षेत्रात फार जरुरी आहेत. पण अनफॉर्च्युनेटली जे असं आपण आता जसं सुरुवातच अशी केली की बाबांना कोणी फोन करायचं नाही, ती एक लेवल होती. नंतर आता हे जे सगळेजण कामं करतायत ते कशासाठी करतायत की मला इच्छा आहे म्हणून. ह्याच्या नंतरची जनरेशन येणार आहे ना, ते म्हणणार आहे मी 2च तास काम करणार, राईट. आणि 2 तासासाठी ते 2 तासाचा ट्रॅव्हल करून तर येणारच नाहीत. त्यावेळेस कसं बदलेल, बट इट विल बी 100% हायब्रिड अँड वी हॅव टू प्रिपेअर फॉर इट. राईट. मला भूषण सर तुमच्याकडे जायचं, कारण आता आपण माझं ना बऱ्याचदा म्हणजे मी नॉन IT बॅकग्राऊंडमधनं असल्यामुळे ना, माझं ज्या वेळेस करिअरचे कुठले संवाद होतात, कॉन्व्हर्सेशन्स होतात, त्यात अशी कायम चिडचिड अशी होते की काम म्हटलं की लोक IT कंपनीला जाणारा माणूसच इमॅजिन करतात.
आणि माझं असं होतं की हो म्हणजे आहेत इतर अपॉर्च्युनिटीज आहेत, इतर वेगवेगळ्या क्षेत्रात सुद्धा कामं करतात लोक. तर ज्यावेळेस आपण कामाची स्वरूप बदलणार आहे, कामाचं पद्धती बदलणार आहेत असं म्हणतो, त्यावेळेस इतर लोकांसाठी सुद्धाच्या काय काय संधी बदलणार आहेत आणि काय काय आहेत त्या. म्हणजे ते हायब्रिड असणार आहे, कारण आपण फ्रीलान्सर्स बघतो. म्हणजे माझे खूप मित्र आहेत जे कायम, म्हणजे आत्ता हायब्रिड मॉडेल IT लोकांकडे आलं. फ्रीलान्सर्स खूप आधीपासून काम करतात. रायटर्स कधीच कुठे गेलेले नाही आहेत लिहायला. ते त्यांचं घरी बसूनच रायटिंगचं काम करत होते, तरी ते अकाउंटेबल होते, कारण त्या पद्धतीचं त्यांचं एक वर्क स्ट्रक्चर होतं, वर्क कल्चर होतं. तर ज्यावेळेस आपण या इतर ॲस्पेक्ट सोबत सुद्धा कम्पेअर करतो, त्यावेळेस काय काय बदल होताना तुम्हाला दिसतात भविष्यासाठी? सो तो जो वर्क लाईफ बॅलन्सचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये 2 डायमेन्शन्स आहेत. एक म्हणजे तुमची व्यक्तिमत्व आणि दुसरं तुमचा रोल, कुठल्या डोमेनमध्ये तुम्ही काम करताय. आणि त्याच्यावर जर आपण एक लघुत्तम साधारण विभाजक घेतला तर त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसेल की सर्व प्रकारच्या डोमेन्समध्ये हायब्रिड येणार. उदाहरणार्थ मी नॉन टेक्निकल उदाहरण म्हणजे नॉन IT उदाहरण घेतो की देर आर सो मेनी डॉक्टर्स की जे आता आधी घरी ॲनलाइज करतात, त्यांच्याकडे सगळं फंडस कॅमेरामधनं सगळं स्क्रीनवर आलेलं असतं, ते तयारी करून जातात, पण ॲक्च्युली हात लावून त्या पेशंटला बरं करतात, त्याची तयारी घरी करतायत. दिस इज हायब्रिड. हे मेडिकलमध्ये आहे, हे चित्रकलेमध्ये आहे, हे लेखनामध्ये आहे. तुम्ही सगळी, आता माझे बरेच मित्र जे अमेरिकेमध्ये शिकवत आहेत ते म्हणतात तुम्ही सगळी घरी आधी आम्ही पाठवतोय ते वाचून या. इवन एज्युकेशनमध्ये येऊन फक्त आपण डिस्कस करू. हे हायब्रिडच आहे ना. तर आय 100% अग्री विथ हिम की आपल्याला हायब्रिड मॉडेल दिसणार आहे. ते कमी अधिक प्रमाणात दिसणार आहे आणि कमी अधिक प्रमाणात लोकांना आवडणार आहे किंवा नावडणार आहे, डिपेंडिंग ऑन द पर्सनॅलिटी. काही लोक जर सोशल अस्पेक्टला जास्ती भर देतात, उदाहरणार्थ मी आणि तुम्ही असं दिसतंय, तर वी वुड रिअली एन्जॉय. मी पण हां. आणि थोडं मगाशी मला असं वाटलं, गंमत करतोय की तुझी सुरुवात कॉमेडी एरियामधनं झाली. कॉमेडी मग पंतप्रधान आणि मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस तुला आहेत असं मला दिसतं. तसा विचार कर, फ्युचर ऑफ करिअर बद्दल बोलतो ना आपण, त्यामुळे त्याच्यामध्ये तुला तुझं करिअर करता येईल. काउन्सिलिंग झालेलं आहे. हां, सो तो पण एक भाग. पण ऑन अ सिरियस नोट की हायब्रिड मॉडेल विल स्टे, आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही 45 तास म्हणताय का 70 म्हणताय का 90 म्हणताय, दॅट ऑल्सो विल डिफर. एक नवीन कॉन्सेप्ट मार्केटमध्ये येतोय, इट्स कॉल्ड टॅलेंट ॲज सर्व्हिस. हो, त्यांनी काय होणार आहे, टॅलेंट ॲज सर्व्हिस किंवा स्किल ॲज सर्व्हिस, ह्याच्यामध्ये माझ्याकडे आज 2 तास काम करायचं ना, मी म्हणणार ठीक आहे मी रायटर आहे पण आज 2च तास करणार, 2 तासात एक ब्लॉग लिहून देणार, झालं, मी आज दिवसभर काम नाही करणार. अँड इट कुड बी अ रायटर, इट कुड बी अ व्हिडिओ एडिटर, इट कुड बी एनिथिंग, पण हे टॅलेंट ॲज सर्व्हिस इज कमिंग एव्हरीवेअर अँड दॅट इज नथिंग बट हायब्रिड. हो, आता मग इंटरेस्टिंग आपण गोष्टीवरती आलोय, ते म्हणजे आता स्किल बद्दल बोलायला लागलोय आपण. म्हणजे आपण आता सगळेच ऐकतोय ना की आता मला वाटतं ज्या ज्या क्षेत्रात IT सोडले, तर ज्या ज्या क्षेत्रात ज्यांनी शिक्षण घेतले, नॉट नेसेसरी त्या क्षेत्रात आता काम करतात. तर खरंच आत्ता या क्षणाला ज्यावेळेस आपण भविष्याकडे बघत चाललोय आणि परत आता सगळे स्किल्सवरती, कौशल्यांवरती फोकस करायला लागलेत, त्या डिग्रीची, त्या शिक्षणाची, त्या शाळेत कॉलेजमध्ये जाऊन घेणाऱ्या शिक्षणाची गरज उरली आहे का? या आणि त्यात मला अजून एक गोष्ट ॲड करायची, आपण तरी सगळे ना खूप जास्त सॉफ्ट स्किल ओरिएंटेड ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आत्तापर्यंत बोललो, व्हाईट कॉलर जॉब्सबद्दल बोललो. जे हार्डकोर म्हणजे मेकॅनिकल जॉब्स होते त्यामध्ये पण काय गोष्टी बदलणार तेही आपण ह्याच्यात स्किलमध्ये, म्हणजे जे ब्लू कॉलर जॉब्स होते, MIDCत जाऊन जॉब करणारे माझे काही मित्र आहेत, त्याबद्दलही काही बदल होतील तेही बोलू आपण याच्याबद्दल. डिग्रीची 100% गरज आहे. गरज आहे. हो, फक्त एवढंच आहे की आपण गणितात शिकतो, इट इज नेसेसरी बट नॉट सफिशियंट. गरज 100% आहे. वेगळं उदाहरण देतो मी की सचिन तेंडुलकर किंवा कोणतेही उत्तम प्लेयर आपण पुशअप्स काढताना पाहतो, पुलअप्स करताना पाहतो. आपण तेवढंच फक्त बघितलं तर म्हणू की हे काय चाललंय, हा तर क्रिकेट खेळतो, हा फुटबॉल खेळतो, हे करतो. यू आर ट्रेनिंग युअर बेसिक मसल्स. स्टॅमिना आणि मसल टोन हे शिकण्याच्यासाठीची डिग्री हे एक साधन आहे. यू आर ट्रेनिंग युअर माइंड टू लर्न. आणि त्यामुळे डिग्रीही आवश्यक नाही म्हणणं ही आत्मवंचन आहे. आणि त्याच्यासाठी काही 5 उदाहरणं आपण घेतो की हा स्कूल ड्रॉपआउट आहे आणि कॉलेज ड्रॉपआउट आहे, असे मोजके आहेत ना. असे सगळे जर म्हणायला लागले तर डिग्री नाही म्हणून आपल्याला मुळात शिकायचं कसं हेच शिकलेलो नाही. ते स्टॅनफोर्डमधनं ड्रॉपआउट आहेत. राईट. करेक्ट. तर आपण जॉग्रफी जरी शिकत असलो तरी सुद्धा एनिवे आपल्या एका वेगळ्या पॉडकास्टमध्ये आपण हे म्हटलं पण
की तुम्ही ज्या आत्ता जी जनरेशन 10वी-12वीमध्ये आहे, आणि हे आम्ही काउन्सिलिंगमध्ये पेरेंट्सना सांगतोच, की ते मुळामध्ये 3 करिअर्स करणार आहेत. 3 कंपन्या नाही म्हटलं मी, 3 करिअर्स म्हटलं, की यू मे स्टार्ट विथ मेडिकल अँड यू मे फायनली रिटायर इन इंजिनिअरिंग. हे माझ्या जनरेशनला, आणि थँक्यू सगळ्यात तरुण आहेस असं तू म्हटल्याबद्दल, मला सगळ्यात तर 55व्या वर्षी माझी जी जनरेशन आहे त्यांना हे शक्यच नव्हतं, विचारही करता येत नव्हता. वी स्टार्टेड विथ इंजिनिअरिंग, एंडेड विथ इंजिनिअरिंग, असं जनरली होतं. माझी गोष्ट तशी सुदैवानी झाली नाही आहे, पण आत्ताच्या जनरेशनला ते बाय डिझाईन होणार आहे. इट इज अ रूल की यू विल स्टार्ट विथ समथिंग अँड यू विल एंड अप विथ समथिंग एल्स. आता ह्याच्यामध्ये जो कंटिन्युअस लर्निंग, लर्नेबिलिटी, शिकण्याची आवड, फायर इन द बेली, की मला काहीतरी करायचं, हे तुम्हाला डिग्रीनी फॉर्मलाइज करता येईल. त्यामुळे माझं ठाम मत आहे की डिग्री आवश्यक आहे, पण पुरेशी नाही. नेसेसरी बट नॉट सफिशियंट. आय डिसएग्री टू सम एक्सटेंट. शिक्षण इम्पॉर्टंट आहे, डिग्री आय एम नॉट सो शुअर. दुसरा वेगळाच उदाहरण, तुम्ही सचिन तेंडुलकर म्हटले. आधी तुम्ही सचिन तेंडुलकरचं नाव का घेतलं? कारण सचिन तेंडुलकर गॉड ऑफ क्रिकेट. आज यू कॅन प्ले MPL, IPL पण नाही म्हटलं, महाराष्ट्र प्रीमियर लीग, अँड दॅट कॅन बी युअर करिअर. कारण तुम्ही महाराष्ट्र प्रीमियर लीग खेळला तरी तुम्हाला पूर्ण वर्षात 15 ते 20 लाख मिळतील, विच इज गुड इनफ, चांगलं आहे. पण ही एक खूप चांगली गोष्ट झाली आहे की आपल्यासाठी जे करिअर असतो, क्रिकेट आधी कसं असायचं की तुम्ही जर क्रिकेट खेळायचं, तुम्ही त्या इंडियासाठी खेळले नाही तर तुमचं आयुष्य बर्बाद. म्हणजे तुम्ही इंजिनियर किंवा डॉक्टर नाही झाले तर तुम्ही काहीच नाही. करेक्ट. सेम वे. पण वेगळं आज काय झालंय की आज पेरेंट्स, पालक आपल्या पोरांना, तुला क्रिकेट आवड आहे, खेळ क्रिकेट, पण टार्गेट कुड बी इंडिया टीम, पण तू MPL, IPL हे सगळे पण खेळला, इवन लोअर, तरी तुम्हाला पैसे कमवता येतील, तो पण करिअर बनतो. पण त्याच्या अलीकडे तुमचे रिस्क ॲपिटाईट काय आहे, इंजुरी झाली तर काय, याच्यासाठी शिक्षण इम्पॉर्टंट आहे. पण ते डिग्री पर से विल हेल्प यू गेट दॅट. कारण मला ओळखीचे लोक आहेत जे फुल फोकस, पेरेंट्सनी त्यांना ठेवलं आहे की ते स्क्वॉश खेळणार किंवा क्रिकेट खेळणार, डिग्री पाहिजे, युनिव्हर्सिटी US मध्ये कुठले तरी स्कॉलरशिप घ्या आणि तुमचं करिअर सेट. पण तेच पोरं ते परत आलेत कारण मी ते डिग्री करून काय करू, मला आवडच नाही आहे. आज लोकांना, आज मुलांना कळतं की मला आवड वेगळी आहे. मला आज केक बनवायचा आहे, मला बेकरी उघडायची आहे, मला आज क्रिकेट खेळायचं आहे, मला तबला वाजवायचा आहे. ह्याच्यात तुम्ही स्वतःचं करिअर करू शकता. आणि आपल्या आधीच्या काळात हे नव्हतं. तर म्हटलं तू क्रिकेट खेळ, चांगलं आहे, खाली जाऊन क्रिकेट खेळ, इकडे जाऊन अभ्यास कर. पण आज पालक म्हणू शकतात की क्रिकेट खेळायचं आहे ना, खरंच टॅलेंट असेल, जा पूर्ण. मला वाटतं डिग्रीवर एक फंडामेंटल क्वेश्चन आहे सर, की जे आपले कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज जे आहेत, बोल्ड स्टेटमेंट आहे, त्यांना कल्पना आहे का आता की आपण कुठे चाललो आहे? का मी सांगतोय सर, कारण AI ज्या वेगाने फास्ट चाललं आहे ना, मला कुठेही दिसत नाही की त्याची ॲडॅप्टेबिलिटी कॉलेजमध्ये आली आहे. आय कम्प्लिटली ॲग्री देअर शुड बी सम फॉर्मल एज्युकेशन, पण त्या फॉर्मल एज्युकेशनच्या प्रोफेसर किंवा जे आहेत, म्हणजे असणार चांगले 10% असणार, 90% आपणच बोललो राईट, एक 90% प्रोफेसरला माहिती आहे काय चाललंय. म्हणजे तुम्ही म्हणाले ते EVच्या जगात तुम्ही मशीन हे शिकताय, इंजिन, तसंच आहे IT मध्ये. आता कोडिंगची गरजच नाही आहे. तुम्ही लेचे एखादा कॉन्सेप्ट, एखादा लेचे तुम्ही फिल्मची स्क्रिप्ट बनवताय, त्यावेळेस तुम्हाला हे AI हेल्प करतंय जगात कुठे कुठे चाललंय, काय चाललंय. मला वाटतं डिग्रीची, फॉर्मल एज्युकेशनची गरज आहे, पण इंडियामध्ये इट इज नॉट अप टू द मार्क, अँड आय डोंट सी की ते त्या लेवलला चाललेत. पण सिरियसली इट इज अ बिग थिंग. आणि दुसरी गोष्ट, त्यांना अजूनही ते टाईप रायटिंगच्या जगात आहेत. कम्प्युटर सोडून AI आलं, आता कम्प्युटर पण गेलं. हे बदला, मगच आपण द्या, नाहीतर स्किल्सवर फोकस करा. व्हॉट एव्हर इज रिक्वायर्ड, गो डीप. ऑल्सो टू, आय एम नॉट टॉकिंग अदर साईड, तुम्हाला ह्याच्यावर सपोर्ट करतोय मी. ॲज पर द न्यू एज्युकेशन पॉलिसी विच इज कमिंग इन द NEP, द नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, इट इज मुव्हिंग टू अ क्रेडिट सिस्टम इन युनिव्हर्सिटीज. आणि आय वॉज, म्हणजे मला खूपच बरं वाटलं जेव्हा मी कॉलेजेसचे सिलेबस बघताय जे ऑटोनॉमस होतात, दे आर लुकिंग ॲट लिबरल स्किल्स, सॉफ्ट स्किल्स. त्याच्यात दे आर ओपन टू आयडियाज की आपण आजच्या पोरांना काय शिकवायचं. इन सेकंड इयर इंजिनिअरिंगच्या क्लासमध्ये ते असे की आम्हाला हे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग शिकव. आणि प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग इज
मला आधी दोन वर्ष आधी वाटायचं प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग म्हणजे सर्वात जास्ती कसं लोकांना येड्यात काढायचं आहे त्याच्यात होतं. पण आज इट इज इम्पॉर्टंट, कारण तुम्ही जर करेक्ट AI, ChatGPT किंवा काय तुम्ही वापरताय त्याला करेक्टली इन्स्ट्रक्शन दिलं नाही की मला काय पाहिजे, ते उत्तर चुकीचं येईल. US मध्ये सगळ्यात जास्त सॅलरी असणारा जर रोल असेल तर तो प्रॉम्प्ट इंजिनियरचा आहे आत्ता, एक 6 महिन्यापूर्वी. म्हणजे इतकी महत्वाचं आहे ते. आणि याच्यात एक स्किल जी खूप इम्पॉर्टंट जी राहील कंटिन्युअसली इवन इन द एज ऑफ AI, प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला क्लिअर थॉट प्रोसेस हवी. इफ यू कांट, ते शिक्षण इज इम्पॉर्टंट. ते शिक्षण इज इम्पॉर्टंट. आणि एक माझं एक्झाम्पल देतो फॉर डिग्री. मी केलं आहे कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग, पण आता मी काय करतो आहे, आय टीच स्टोरी टेलिंग टू पीपल, हाऊ टू इफेक्टिव्हली पुट फॉरवर्ड युअर थॉट्स लोकांसमोर, राईट. तर पण मी आय डोंट रिग्रेट की मी कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग केली, कारण की मला तिथे काय शिकायला मिळालं, प्रोसेसेस, सिस्टम्स, डेडलाईन्स, कसं शिकायचं, कसं शिकायचं हे कळतं. नाही सर म्हणाले ते आय थिंक दॅट वॉज व्हेरी व्हॅलिड. इट्स अ कंटिन्युअस लर्निंग किंवा आम्ही कोचिंगमध्ये त्याला एलिट लर्निंग म्हणतो, की एका लेवलला आपण आलो तर इथे मी स्वतःला कसं चॅलेंज करेन, मग त्या लेवलला आल्यावर मी वाट बघायची गरजच नाही आहे की सिच्युएशन ब्रेक होईल किंवा बॉस मला दम देईल. मला कळतंय माझं स्किल आता जमायला लागलंय, मला माय डिझायर टू लर्न समथिंग नेक्स्ट. आणि ते जर आपण मास्टरी करायला शिकवलं तर काहीही नवीन टेक्नॉलॉजी आली तरी मनामध्ये मला असं नाही वाटणार की माझ्यावर हे स्ट्रेसफुल आहे. मला वाटेल अरे हा नवीन गेम आहे, अच्छा एक नवीन शिकायचं आहे. ते शिकायला एखादी गोष्ट कंटिन्युअसली वर्षानुवर्ष करणं खूप गरजेचं आहे. त्याला मेटा फॉर्मल एज्युकेशनमध्ये हेल्प. सो अदिती, आय नो आय माइट बी गोइंग, स्क्रिप्ट माहित नाही मला, बट आय हॅव अ क्वेश्चन फॉर यू अँड भूषण सर. एक इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे व्हॉट यू मेन्शन जस्ट नाव, कंटिन्युअस लर्निंग. पण आज मी खूप मुलांमध्ये आणि ज्युनियर प्रोफेशनलमध्ये हा एक प्रॉब्लेम बघितला आहे, आणि मी प्रॉब्लेम म्हणतो, दे हॅवंट सेट देअर गोल. आपल्याला शॉर्ट टर्म गोल काय अचीव्ह करायचं आहे पुढच्या 1 वर्षात, 5 वर्षात, 10 वर्षात. चला 10 वर्ष खूप दूर झालं, पण मला पुढच्या 1 वर्षात गोल सेटिंग हे कुठल्याही कॉलेजमध्ये शिकवत नाही, कुठेही शिकत नाही. आणि व्हॉट आर युअर थॉट्स ऑन हाऊ इम्पॉर्टंट इट इज की आपण इफ आय एम फर्स्ट इयर इंजिनिअरिंग कॉलेज किंवा फर्स्ट इयर स्टोरी टेलिंग प्रोफेशनल, तुमचा गोल काय फॉर दॅट 1 year, अँड मग त्याच्यानंतर मी काय करीन इज ओनली टू अचीव्ह दॅट गोल. पण गोल सेटिंगच करत नाहीत लोक. पण गोल सेटिंगच्या आधीचा मुद्दा हा आहे की अख्खी इकॉनॉमी, तुमच्या नेटफ्लिक्सपासून यूट्यूबपासून प्रत्येक प्लॅटफॉर्म हा तुम्हाला हुक्ड कसं ठेवता येईल ह्याच्यावर काम करतो. आणि ते हुक करताना तुम्हाला सारखं डिस्ट्रॅक्ट केलं जातं. मग प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करतं, प्रत्येक कंपनी म्हणते अरे तुम्ही माझ्याकडे या, माझ्याकडे या. जर तुम्ही मुलांना 20 तास डोक्याला सारखं डिस्ट्रॅक्ट करून जर आपण ट्रेन करणार असू तर सडनली अभ्यासात फोकस कसं येणार. सो फोकस इज द कीवर्ड. नो, बट द ब्रेन इज ट्रेन्ड फॉर डिस्ट्रॅक्शन. आपल्याला कुठेही डिस्ट्रॅक्शन सोडून स्लो लिव्हिंग, असं अमेरिकेमध्ये आजकाल फोन सोडून मी 2 तास राहिलो, याच्यावर वर्कशॉप्स होतात, विच इज समथिंग सॅड. यु नो, आपले अख्खी जनरेशन हे ह्याच्यात प्राईड घेते की आज मी 1 दिवस फोनशिवाय राहू शकतो. पण म्हणजे तुमच्या मनाला सारख्या डिस्ट्रॅक्शनशिवाय राहणं हे शक्य नाही आहे, म्हणून फोकस नाही आहे, म्हणून गोल सेटिंग नाही आहे. कारण अरे आत्ता काय दॅट इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन आहे. हाऊ डू सॉल्व्ह दिस प्रॉब्लेम? नाही, जस्ट टू कंटिन्यू दॅट, म्हणजे तोच मुद्दा घेऊन पुढे आता आपण फ्युचर ऑफ जॉब्स बद्दल बोलतो आहोत. तर काय स्किल सेट्स लागणार आहे, म्हणजे जी कोणी वर्कफोर्स असेल, मग ते कोणी एम्प्लॉयर्स असू दे किंवा एम्प्लॉईज असू दे किंवा गिग इकॉनॉमीत काम करणारी इंडिपेंडंट लोक असू देत, या सगळ्या लोकांसाठी भविष्यासाठीचे काय स्किल सेट्स लागणार आहेत. म्हणजे कारण आता आपण प्रायमरीली बोलतोय त्या स्किल सेट्स बद्दलच बोलतोय, म्हणजे जरी आपण फोकस बोलतोय, डिस्ट्रॅक्शन्स थांबवण्यासाठी वगैरे वगैरे गोष्टी, हे स्किल्स आहेत जे तुम्हाला भविष्यात कामी पडणार आहेत. तर असे काय स्किल्स भविष्यात आपल्याकडनं एक्सपेक्टेड आहेत? कारण मी जॉबला अप्लाय करताना मला हे तर नक्की माहिती आता की डिग्री घेऊन मला माझा कोणी एम्प्लॉयर जॉब देणार नाही. माझे सर्टिफिकेट्स मला 10वीत किती मार्क पडले, 12वीत किती मार्क पडले, त्याला काही घेणं देणं नाही. आता आठवतं का? हां, हो, तोही मुद्दाच आहे. तर त्याच्या पुढे जाऊन मी काय माझ्याकडे आहे आणि मी काय टेबलावरती घेऊन जातोय आणि मी काय ऑफर करतोय, ज्याच्यावरनं मला नोकरी मिळणार आहे हे जर मला कळलं तर मला कदाचित त्याची तयारी करता येईल. तर या अर्थाने काय काय स्किल सेट्स, म्हणजे जर आपण प्रत्येकाकडे जाऊ शकलो, काय काय स्किल सेट्स लागणार आहेत? नोकरी मिळणार आहे, काम मिळणार आहे, कारण आपण गिग पण बोलतोय. मला वाटतं की तुम्हाला नोकरी मिळाली असं ॲज्युम करू, आणि आज जर तुम्ही गेला तर कंटिन्युअस लर्निंग.
आणि AI वर्ल्डमध्ये तर फास्ट कंटिन्युअस, म्हणजे जसं ते म्हणाले कळायला पाहिजे आता हे संपलं, नेक्स्ट लर्निंग, ही स्किल आमच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट ओनरशिप, म्हणजे जे पण तुम्ही काम करताय त्या ओनरशिप त्या मुलांनी घेतलीच पाहिजे. ओके. ओनरशिप म्हणजे काय, मी एखादं काम तुला दिलं, राईट, आणि जर परत मला येऊन विचारायला लागलं झालं की नाही, राईट, दॅट इज रॉंग. आयदर यू शुड अपडेट मी ऑर द वर्क शुड बी डन. आणि असं तू 5-6 वेळा केलं तर मी तुझ्याकडे परत कधीच येणार नाही. दॅट मीन्स आय नो की शार्दूल ओनर घेतोच, है ना. पहिलं म्हणजे ओनरशिप फार फार जरुरी. आणि लास्ट, ह्याच्या विना तुम्ही होऊच शकत नाही, ही जी स्किल आहे ती म्हणजे AI. म्हणजे हे जे स्टेटमेंट आहे की AI विल नॉट रिप्लेस यू, बट अ पर्सन विथ AI स्किल विल डेफिनेटली रिप्लेस यू. म्हणून हे स्किल आपल्याला सगळ्यांना, म्हणजे इथं बसलेत सगळ्यांना, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना AI यायलाच पाहिजे, नाही तर तुमचे संपलं, जॉब गेलाच. हे माझं मत. आता वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा रिपोर्ट 25चा जाहीर झाला. त्याच्यामध्ये त्यांनी 25 ते 30 याच्याबद्दलचे डिमांड कशाला जास्ती असणार आहे पुढच्या 5 वर्षात आणि पॉसिबली त्याच्या पुढे याच्याबद्दलचं उतरत्या श्रेणीने दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं AI आहे, दुसरं एम्पथी आहे, हो, एम्पथी, व्हेरी गुड. ॲनालिटिकल थिंकिंग आहे, सेल्फ मॅनेजमेंट आहे. ओके. आणि त्याहीमध्ये त्यांनी खूप इंटरेस्टिंग डेटा दिला आहे की त्याच्यामध्ये AIचा वापर, या सगळ्या स्किल्समध्ये AI रिप्लेसमेंटचा वापर सगळ्यात कशात आहे, ते जर आपण स्लाइस अँड डाईस केलं तर त्याच्यामध्ये ह्युमन एलिमेंट्स हे सगळ्यात लिस्ट डॅमेज्ड आहेत. म्हणजे जोपर्यंत तुम्ही ह्युमन एलिमेंट्स तुमच्यामध्ये आहेत, म्हणजे एम्पथी, की जो सोशल आस्पेक्ट आहे तो, हे जे सगळे आहेत हे ह्याच्यावर AIचा सगळ्यात शेवटी इम्पॅक्ट होणार आहे. त्यामुळे ते जर तुमच्याकडे असतील तर यू विल बी व्हेरी डिझायरेबल. तर तुम्हाला जॉब मिळेल पण, आणि मिळालेला असेल तर टिकेल पण. आणि याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहणं हे आपल्याला, आता अजून एक रिपोर्ट आहे, तो जुना आहे आणि तो बदललेला पण आता आपल्याला माहिती आहे. डिलॉइटने असं सांगितलं होतं 3 वर्षापूर्वी की हाफ लाईफ ऑफ नॉलेज हे 5 वर्षाचं आहे. म्हणजे आज जे मी नव्याने म्हणून शिकलो ते अजून 5 वर्षांनी निम्म आणि 15 वर्षांनी रद्दबातल. तो काळ जो 5 वर्षाचा होता तो आता 1.5 वर्ष आला आहे. आज जे मी शिकलं ते 6 वर्षामध्ये बाद असेल. बापरे. त्यामुळे कंटिन्युअस लर्निंग हा मुद्दा पण त्याच्यामध्ये येतोच. आणि मला तर वाटतं की आजकालच्या जॉब शोधणाऱ्या लोकांच्या मध्ये झालंय असं की दे आर नॉट लुकिंग फॉर करिअर, दे आर नॉट इवन लुकिंग फॉर स्विगी किंवा ॲमेझॉन करिअर, दे आर लुकिंग फॉर ब्लिंकिट करिअर. मला जे हवंय ते 10 मिनिटात मला मिळालं पाहिजे. आणि ते गिग इकॉनॉमीमध्ये इट मे वर्क, की मला या प्रोजेक्ट पुरतं हे एवढं नॉलेज हवंय, मी गिटहबवर गेलो, हे परत ITचं उदाहरण आहे, अन्य कुठलंही घेता येईल आपल्याला. मी हे शोधलं आणि आता ChatGPT, ग्रॉक, Deep3 आणि आता मॅनस म्हणून जे आलेलं आहे, या सगळ्यामध्ये एजंटिक AI यांनी हे सगळं सोपं होणार आहे. तर हे जे स्किल्स आहेत की ज्याच्यामध्ये AI विल मेक द लीस्ट इम्पॅक्ट आणि इट विल मेक द इम्पॅक्ट मच लेटर इन द गेम, दॅट इज वेअर आय थिंक द गेम इज. बाकी सगळं एनिवे AI विल टेक ओव्हर. सो हे खूप महत्वाचं राहील असं मला. मी आधी तिकडे ह्याच्यात लास्टला येणार आहे. मला गौतमवाडी रौनककडनं विचारायचं पहिलं. क्वेश्चन चालू झाला होता की आपल्याला कुठले स्किल्स पाहिजे, आणि सागर मेन्शन ज्यांना नोकरी आहे त्यांनी कसे आपलं स्किल्स वाढवायला पाहिजे. मी त्याचा थोडासा ट्विस्ट देतो. खूप सारे असे लोक असतात आता तुमच्या क्लासमध्ये, आणि क्लासमध्ये म्हणजे मी 12वीचं म्हणतोय किंवा इंजिनिअरिंगचं म्हणतोय किंवा तुमच्या फर्स्ट डिग्रीचं म्हणतोय, त्याच्या टॉपर पहिले 10च असतात. जेव्हा प्लेसमेंट असतात त्यांनाच नोकऱ्या लगेच मिळतात, बाकीच्यांना काय. आणि मला एका मुलाने विचारलं होतं की मी 11वी 12वीत टाइमपास केला आणि मला मार्क नाही मिळाले, पण मी चांगला आहे, पण माझ्याकडे मार्क नाही आहेत, म्हणून मला कुठले तरी, आता IT फील्ड म्हणून त्यांनी इंजिनिअरिंग कुठेतरी केलं, पण इट वॉज नॉट अ टॉप कॉलेज, पण म्हणून परत नोकरी नाही, प्लेसमेंट नाही. पण मला माहिती आहे की मला याच्यात आवड आहे, मग मी काय केलं पाहिजे की लोक मला बघतील, कंपनीजकडे मी अप्रोच करू शकतो, कारण त्यांनी मार्क विचारले तर तिथेच मी ढप. पण मी कसं दाखवू की मला आहे, माझ्यात काहीतरी आहे. आणि हा 90% लोकांचा प्रॉब्लेम आहे की माझ्याकडे मार्क नाही आहेत, रेझ्युमे. आता रेझ्युमे सगळ्यांनी सोडून दिले, बायोडेटा रेझ्युमे कोण बघतंय, आणि अनफॉर्च्युनेटली ते पण यायला देतात आहे की नाही. मग त्या रेझ्युमेमधनं स्क्रीन कसं होणार तुम्ही. आणि ही कुठली स्किल आपल्याला पाहिजे दॅट विल मेक मी स्टँड आउट.
आउट ऑफ द 99% ऑफ द पीपल इन विच एवर करिअर यू परस्युइंग. आणि हा करिअर कॅन बी IT करिअर असेल किंवा ॲक्टिंग करिअर असेल किंवा स्टोरी टेलिंग करिअर असेल. कुठल्या तुम्ही हाऊ आर यू गोइंग टू स्टँड आउट. ह्याच्यातला फर्स्ट थिंग एक असतं पॅशन. तुम्ही जर त्या करिअरमध्ये जाताय ज्याच्यात तुम्हाला आवड नाही आहे, तुम्ही कितीही कष्ट करा, तुमचं काम चांगलं होणार नाही आहे. जर तुम्हाला IT मध्ये घुसायचं आहे तर त्या IT मध्ये काय तुमचा पॅशन आहे. जर कोडिंग करायचं तर कोडिंगचा पॅशन आहे का, त्याच्यात जा. तुम्हाला जर क्रिएटिव्ह करायचं असेल तर त्याच्यात तुमचा पॅशन आहे का. हेच फर्स्ट स्टेप काढणं की मला काय आवड आहे आणि मला काय जमतंय जे मी दिवसभर करू शकतो आणि दुसऱ्या दिवशी उठून परत दिवसभर करू शकतो. मग तो असेल मला तबला वाजवायचा आहे किंवा मला केक बनवायचा, काही असेल, पण ती जी आवड आहे ती पहिले काढणं ॲट अन अर्ली स्टेज इज इम्पॉर्टंट. कारण आणि नंतर जर आपल्याला लक्षात आलं की आपण केलं बाबा इंजिनिअरिंग, पण मला इंजिनिअरिंगमध्ये आवड नाही आहे, पण जेव्हा तुम्हाला कळतं की आपला पॅशन काय आहे, त्याच्यात न घाबरता स्विच केलेलं, ही ॲटिट्यूड डेव्हलप झाली पाहिजे. आणि हे जर आपलं झालं तर यू विल स्टार्ट डुईंग थिंग्स दॅट. IT मध्ये मी सांगितलं की तुम्ही यू मेन्शन GitHub. तुम्हाला जर प्रोग्रॅमिंग असेल तर यू हॅव टू हॅव सम पॅशन फॉर कोडिंग. आणि कोड दाखवण्यासाठी नका करू, आवडीसाठी करा. लोकांना कळतं. यू यूज ChatGPT, यू यूज Claude, यू यूज Copilot. तुमचा जो कोड येतो तो फक्त मी बनवलाय म्हणून शांत राहू नका. ते कसं झालंय, काय झालंय, ह्याच्यात आपण काय चेंज करता येईल, ह्याच्यात आपली स्वतःची क्रिएटिव्हिटी ॲड करून त्याच्यात काय ॲड करता येईल, हे आमच्यासारखे लोक बघतात की ठीक आहे भाई, तू ये बनाया है, हे सगळे बनवू शकतात, तू वेगळं काय केलंय. सो एक आपला पॅशन काय आहे कुठल्याही लेवलला, वुड बी 8th स्टँडर्ड 9th स्टँडर्डपासून हा विचार करा की मला काय आवड नाही आहे, म्हणजे ते नका करू. 11वी 12वी नंतर विचार कळायला लागतं की आपल्याला काय आवड आहे. त्याच्यातच डिग्री घ्या, त्याच्यातच शिक्षण करा, त्याच्यात स्किल डेव्हलप करा. आणि ते जर तुम्ही केलं आणि मग कष्ट, पण ते कष्ट करण्यात आपण घाबरत नाही कारण ते आपली आवड आहे. आणि पालकांना हाच ॲडवाईस असतो एक की आपल्याला सचिन तेंडुलकर बनवायचं होतं म्हणून आपल्या पोराला क्रिकेट प्रॅक्टिसला पाठवू नका. आणि हा आपल्या सोसायटीचा प्रॉब्लेम आहे. आणि हे जर आपण छोट्या छोट्या गोष्टी आधीपासून केलं की आपलं फाइंड युअर पॅशन, तुमच्या मुलीचं पॅशन काय ते काढलं आणि मग त्या डिरेक्शनमध्ये लोकांना पाठवलं तर कुठं ना कुठं तरी ते सक्सेसफुल होणार. कुठल्या प्रमाणात सक्सेसफुल होणार इज नॉट इम्पॉर्टंट, बट ॲटलिस्ट दॅट फिलिंग ऑफ सक्सेस की मी आयुष्यात काहीतरी स्वतः केलं हे मिळेलच, कारण तो पॅशन आहे आपला. राईट. रौनक. तर याच्यासाठी माझ्याकडे 2 आय कॉल इट डबल एज. ते ॲप्लिकेबल आहे फ्रीलान्सर्ससाठी आणि इवन जे नोकरी करतात त्यांच्यासाठी, विच इज अडॅप्टेबिलिटी आणि अकाउंटेबिलिटी. अडॅप्टेबिलिटी मी नॉन IT एक्झाम्पल देतो. एक फॅक्टरी वर्कर आहे, त्याला बॉसने म्हटलं आहे तू 100 वेळा ही चक्री फिरवशील ना तर तो प्रॉडक्ट बनेल, ठीक आहे, तुला हेच करायचं आहे. उद्या त्याला म्हटलं की ॲक्च्युली तुला चक्री नाही फिरवायची आहे, तुला हे 3 बटणं दाबायची आहेत, पण प्रॉडक्ट तोच निघेल, पण तुला फक्त मेक शुअर करायचं आहे की ते प्रॉडक्ट बरोबर बनलं आहे. तर तुला अडॅप्ट करायचं आहे. चक्री फिरवण्यापेक्षा आता बटन फिरवायचे. जर तुम्ही म्हणाल की नाही यार मला चक्री फिरवायलाच मजा येते, तेव्हा तुम्ही अडॅप्टेबल नाही आहेत, तर तुम्ही यू कांट फिट. आणि हे फ्रीलान्सरसाठी पण आहे की उद्या तुम्ही फक्त पेपरवर लिहत होता, आता तुम्हाला टाईप करून लिहायचं आहे किंवा AI ला प्रॉम्प्ट द्यायचा आहे. तुम्हाला नाही मला पेपरवरच मजा येते. तुम्ही अडॅप्टेबल नाही आहे, तुम्ही स्लो झाले, तुम्ही मागे पडलात. दुसरी आहे अकाउंटेबिलिटी, विच इज की रौनक तुला या 3 दिवसात चक्री फिरवून प्रॉडक्ट काढायचं आहे, ठीक आहे, पण मी म्हटलं 3 दिवस नाही झाले, मला बोर होत होतं 3 दिवस, मी 4थ्या दिवशी देऊ का. म्हणजे तुम्ही अकाउंटेबल नाही आहे. तुम्ही म्हटलं होतं ना 3 दिवसात तुम्हाला प्रॉडक्ट मिळेल, पण तुम्ही अकाउंटेबल नाही आहे की नाही देऊ शकलो, नाही झालं, रिझन दिले. अगेन जर तुम्ही अकाउंटेबल नाही आहे तर अगेन तुम्हाला ती स्किल सेट तुमची लॅकिंग आहे आणि वर्कफोर्समध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येईल. मग जेव्हा इयर एंड रिव्ह्यू होतो तेव्हा म्हणतात तू अकाउंटेबल नाही आहे, तू अडॅप्ट नाही केला. ही डबल ए ह्या स्किल्स खूप इम्पॉर्टंट आहेत. आदिती, ॲक्च्युली मला हेच विचारायचं की आत्ता गंमत बघितली, आपण सगळ्यांना स्किल्स विचारलं तर ऑलमोस्ट सगळ्यांनी सॉफ्ट स्किल्स सांगितले. सगळ्यांनी सांगितलं ते माणूस म्हणून काय बदलायचं ते, म्हणजे हे जॉबचं नाही, ॲक्च्युली माणूस म्हणून बदलायचं. सो तू ॲज अ
काय म्हणते बिहेवियर अनालिस्ट म्हणून पण काय पर्स्पेक्टिव्ह याच्यावरती सांगू शकशील, काय गोष्टी कराव्या लागतील आता? तुम्ही मगाशी म्हणालात की लोक 2 तास काम करतील आणि म्हणतील मी त्याच्यापुढे मला काम नाही करायचं आहे. मला असं वाटतं, आणि मी जेव्हा यंग लोकांसोबत काम करते मी पाहिले सुद्धा, ते 2 तास या प्रोजेक्टवर किंवा या इंटरेस्टवर काम करतात, मग ब्रेक घेतात आणि पुढचे 2 तास वेगळ्या इंटरेस्टवर काम करतात ज्याचा ह्याच्याशी काही संबंधच नाही आहे. पण ते असं नाही म्हणत की मला काम नाही करायचं आहे, ते म्हणतात ह्या गोष्टीवर फक्त 2 तास काम करायचं आहे, मग मी दुसरं काहीतरी शिकेन. बिकॉज व्यक्ती म्हणून माझे वेगवेगळे पैलू आहेत आणि ते मला पूर्णपणे युटिलाइज करायचं आहे. कार्ल ह्युंगचं एक खूप सुंदर वाक्य आहे, ते म्हणतात की द ओनली रिस्पॉन्सिबिलिटी आय हॅव इज टू मेक शुअर ऑल माय पोटेन्शियल इज युटिलाइज्ड. आणि कदाचित येणारी जनरेशन ह्याला खूप सिरियसली घेते की मला जे जे ज्ञान किंवा जे जे इंटरेस्ट थोडे पण वाटतात मी जाऊन ते एक्सप्लोअर करेन. आणि त्यासाठी कदाचित पॅशन कधी कधी आपल्याला कळत नाही. तेव्हा एलिझाबेथ गिल्बर्ट नावाची एक लेखिका आहे, ती म्हणते क्युरिओसिटी इज अ वे टू गो अबाउट इट. कधी कधी आपल्याला नाही माहिती आपल्याला कशाची पॅशन आहे. जी लोक ज्यांना कळतं अर्ली एजमध्ये कॉलिंग वगैरे खूप चांगलं आहे, पण बऱ्याच लोकांना नाही कळत. मग तेव्हा काय करायचं, तेव्हा क्युरिओसिटी हा मुद्दा घेऊन जा. मला वाटतं की ती खूप मोठी इम्पॉर्टंट कुठलीही स्किल शिकण्यामागची व्यक्तिमत्वाचा हा खूप महत्त्वाचा भाग आहे. दुसरा सॉरी टू इंटरप्ट, पण क्युरिओसिटी हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या मध्ये नंबर 4 वर आहे 49. आत्ताचा रिपोर्ट आहे. सो युअर ॲब्सोल्युटली. आणि मला असं वाटतं की एखादं, आणि हे क्युरिओसिटी एक्सप्लोअर करताना तुम्ही पडणार, तुम्ही चुका करणार, तर चुकेला डायजेस्ट करून पुन्हा कसं आपण उभं राहू शकतो, फेलियर डायजेस्ट करून, हा मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ते जर नाही करू शकलो तर तुम्ही कितीही चांगली ऑपॉर्च्युनिटी असेल, कितीही चांगलं शिक्षण असेल, लोक फेलियरला खूप पर्सनली घेतात आणि ते जेव्हा होतं तेव्हा ते खूप डिस्ट्रॉय होऊन जातात मनामध्ये, ते पुढे शिकत नाहीत. आणि आत्ता जसं म्हणालं फास्ट लर्निंग, कंटिन्युअस लर्निंग, यू नीड टू प्रोटेक्ट युअर सेल्फ, हे सगळे विचार जे सातत्याने आपल्या डोक्यात घर करून राहतात. हाऊ टू डील विथ द फेल्युअरचं आपण एक एपिसोड केला आदिती सोबतच, तो प्लीज बघा. मला हे म्हणजे इथे आपण जे आता बोललो ॲक्च्युली इट्स लाईक अ MBA आहे ना, करिअर काउन्सिलिंगचं. कारण एवढे चांगले मुद्दे आलेत, त्याला मला 2 मुद्दे अजून ॲड करायचे. शुअर. तो म्हणजे एक स्किल जी पाहिजे ती म्हणजे नेटवर्किंग. तुम्हाला आजच्या जगात मोठं व्हायचं असेल तर नेटवर्किंग हे खूप जरुरी आहे. आणि दुसरं जे इज स्टोरी टेलिंग. म्हणजे मी आता US मध्ये एक कॉलेज ग्रॅड मुलांसाठी एक वर्कशॉप घेतला होता, राईट. तर मी इंट्रोडक्शन, तिथे माझ्याच मित्राची मुलगी आली होती, राईट. तर त्यांना सांगत होतो की स्टोरी टेलिंग का महत्त्वाचं आहे वगैरे. मग तिचं इंट्रोडक्शन असं केलं की आदिती पोखरकर इथे जी बसली आहे, तिने ड्रायव्हिंग लायसन्सच्या आधी विमानाचं लायसन्स घेतलं, ओके. आणि ती इथे कॉलेज करते वगैरे वगैरे करते. मी म्हटलं आता मी ही जी तुम्हाला स्टोरी सांगतोय ना आदितीचं, की ड्रायव्हिंगच्या आधी हे तुम्हाला कायम लक्षात राहणार आहे. अँड दिस इज वॉट यू हॅव टू टेल युअर एम्प्लॉयर. जाताना काहीतरी तुमची स्टोरी पाहिजे, जी कुठली असू, ती स्टोरी टेलिंग प्रत्येक स्टेज, म्हणजे जॉब मिळण्यासाठी स्टोरी, प्रमोशनसाठी स्टोरी, बिझनेस करण्यासाठी स्टोरी, सगळीकडे स्टोरी पाहिजे. ते स्टोरी टेलिंग आणि नेटवर्किंग ह्या 2 गोष्टी. आय वॉन्ट ॲड वन मोर पॉईंट. प्रत्येक एम्प्लॉईला, आणि आय थिंक रौनक वुड अग्री विथ मी, पर्सनल ब्रँडिंग खूप महत्त्वाचं आहे. की बऱ्याचदा आपल्याला भीती वाटते की जॉबवरनं मला काढून टाकलं तर काय होईल. आणि मी सगळ्या माझ्या क्लायंट्सना हे सातत्याने सांगते की जर तुमचं काही सोशल मीडिया प्रेझन्स असेल, टेक्निकली लिंक्डइन, बिकॉज आय लव्ह द होल प्लॅटफॉर्म, पण ते सोडून सुद्धा यूट्यूब असू शकतं, काही असू शकतं, पण जिथे तुमची स्किल खूप जास्त चांगली आहे तिथे जर तुम्ही क्लेम केली तर तुमच्या मनातली भीती की मला काढलं तर काय होईल, मग आता मी काय करू, यू विल हॅव अ बॅकअप. तुम्हाला माहिती आहे की लोक जेव्हा मला बघायला येतील, इज अ रॉंग वे, जेव्हा मी जॉबला अप्लाय करेन तेव्हा हे जे मी केलं आहे आणि जे मी क्लेम केलं आहे ते ऑलरेडी माझ्या पाठीशी असेल. ते 15 मिनिटापूर्वी तुम्ही सगळ्यांनी एकमेकावरचं केलं. आणि आता आपण पर्सनल ब्रँडिंग बद्दलच बोलतो, तर मला रौनककडेच यायचं, कारण आता आपण लिंक्डइन आणि या सगळे जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहे, प्रायमरीली कामाच्या बाबतीत लिंक्डइन आपण ज्या पद्धतीनं वापर करतो, आपण आता मग कुणालाही नोकरी देताना, म्हणजे आम्ही आमच्या कंपनीमध्ये सुद्धा हे करतो की अच्छा हे प्रोफाईल आहे का, की बिहान्सवरती जाऊन त्याचं काही प्रोफाईल आहे का ते चेक करा, कारण क्रिएटिव्ह बॅकग्राऊंड आहे. आणि दुसरं म्हणजे लिंक्डइनवरती जाऊन बघा त्याने काय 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 केलेलं आहे. पर्सनल ब्रँडिंग फ्युचरच्या वेळेस, ज्यावेळेस आपण कामाचं भविष्य म्हणतोय, त्यावेळेस किती मॅटर करणार आहे. आणि फक्त पर्सनल ब्रँडिंग त्या व्यक्तीसाठी नाही,
म्हणजे त्या ऑर्गनायझेशनसाठी सुद्धा का ते लोक म्हणजे काय बघतात ॲक्च्युली, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुमचं लिंक्डइन प्रोफाईल तयार करता त्यावेळेस काय बघतात लोक, म्हणजे पर्सनल ब्रँडिंग स्वतःचं करायचं असेल तर काय पद्धतीनं अप्रोच केला पाहिजे? करेक्ट. आता पर्सनल ब्रँडिंगचा एक बेस्ट एक्झाम्पल आहे आपण सगळे इथे लोक. सगळ्यांनी एकमेकांशी आपण बोललो आहे कधी ना कधी, पण आपण कधी सोबत काम नाही केलं आहे. पण तुम्हाला माहिती होतं की जेव्हा माझी फ्युचर ऑफ वर्क किंवा या टॉपिकवर पॉडकास्ट करेल, हे 4 लोक आहेत ज्यांना मी बोलवू शकतो. तुम्हाला ते का कळलं? बिकॉज ऑफ आर ऑनलाईन प्रेझेन्स मेजरली. कारण आपण सोबत फिजिकली काम तर केलं नाही आहे. तर टॉप ऑफ माइंड राहणं आणि तुमचं काम बाहेर काढणं, पुट आउट करणं, ते खूप हेल्प करतं पर्सनल ब्रँडिंगसाठी. आता जर मी प्रत्येकाला म्हटलं मला 3 AI एक्सपर्ट सांगा, तुम्ही विचार करा, अच्छा मी याचं कॉन्टेंट पाहिलं होतं, याचं ब्लॉग वाचला होता, याचं हे केलं होतं. तर तो टॉप ऑफ माइंड रिकॉल येतो थ्रू पर्सनल ब्रँडिंग. दुसरी गोष्ट आहे जी आय थिंक इथे फाउंडर्स पण बसलेले आहेत आणि आम्ही खूप सारे HR प्रोफेशनलसोबतही बोलतो. ते म्हणतात की आम्हाला जेव्हा पहिली CV कोणाची येते किंवा अप्लाय करतात, आम्ही ऑब्व्हियसली जसं तू म्हटलं की CV आणि बिहॅन्स किंवा त्यांचं वर्क बघतो आणि आम्ही त्यांचं लिंक्डइन प्रेझेन्स बघतो. का की ते काय टाकतात त्या लिंक्डइनवर. जर काही टाकत नाही तर दॅट्स अगेन की आता मी या माणसाला कसं ओळखू. जर मला मग टॅली करायचा, एक माणूस आहे ज्यांनी लिंक्डइनवर त्याचं काम पूर्ण टाकलेलं आहे आणि दुसरा माणूस आहे त्यांनी नाही टाकलं आहे. मला जेव्हा डिसिजन घ्यायचा असेल, माझा बायस याच्याकडे जाईल कारण मला त्याचं काम दिसतंय कम्पेअर्ड टू माझं थॉट प्रोसेस राहील की अरे याला आता ओळखायला मला इंटरव्ह्यू करावा लागेल, पहिले HR राऊंड करावा लागेल, मग मी हे करेल. आणि हे बाकी प्रोफाईल्स पण बघतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं ट्विटर, इंस्टाग्राम हे बघतील का, हे बघायला की तुम्ही काही कॉन्ट्रोवर्शियल तर नाही बोलताय. कारण मी उद्या तुम्हाला हायर केलं, तुम्ही काही चुकीचं बोलले तर ते माझ्या कंपनीवर येईल. तर ते कंपनी लेवलवर पण बघता येतं. दुसरी गोष्ट, आता मी शार्दूलसोबत मागे बोलत होतो की आम्हाला अमुक तमुक ब्रँड जर वाढवायचा आहे लिंक्डइनवर किंवा प्रेझेन्स वाढवायचा आहे, तर फाउंडर्स तर टाकतीलच देअर अपडेट्स ऑन द प्लॅटफॉर्म. पण जर एम्प्लॉईज पण ॲक्टिव्ह झाले की हा माझा एक्सपिरियन्स आहे का पॉडकास्ट नेटवर्कसाठी काम करायला, ह्या स्किल्स आहे जे मी शिकलो आहे पॉडकास्ट नेटवर्कवर काम करायला, तर ते अमुक तमुकलाच फायदा होतो आणि त्या पर्सनलाही फायदा होतो. की जर मी कुठली दुसरी पॉडकास्टिंग कंपनी आहे, मी बघतोय की मला कोणाला हायर करायचं, जरा रेलेव्हंट एक्सपिरियन्स आहे, मी तुमचं लिंक्डइन पोस्ट बघून तुम्हाला करू शकतो. आणि कित्येक एक्झाम्पल्स आय थिंक सगळ्यांनी आपण आधी बोलताना दिले आहेत की बिकॉज ऑफ तुमचं लिंक्डइन प्रेझेन्स और तुमचं ऑनलाईन प्रेझेन्स, ब्लॉग्स और वॉट एव्हर, तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज आल्या. ॲटलिस्ट ते कन्वर्ट झाली नाही झाली ती वेगळी गोष्ट आहे, पण ती लीड आलेली आहे. हो लिटरली. आणि हे सगळ्या सेक्टर्ससाठी आणि सगळ्या करिअर्ससाठी व्हॅलिड आणि इम्पॉर्टंट आहे. कारण बऱ्याचदा हे होतं की आम्हाला असं वाटतं की अच्छा मला कोण बघणार आहे लिंक्डइनवरती, किंवा माझ्याकडे काही ऑफरच करायला नाही, मी काय लिहू आणि मी काय टाकणार आहे, माझ्याकडे काही अपडेट्सही नाही आहेत काही टाकायला. तर हे सगळ्या करिअर्ससाठी रेलेव्हंट आहे. हो बिलकुल. आणि एक अजून एक्झाम्पल, बिकॉज आता मी याच्या आधीच्या कंपनीमध्ये मी एका डिजिटल एंटरटेनमेंटमध्ये कंपनीमध्ये होतो जिथे आम्ही नेटफ्लिक्स, यूट्यूब, ॲमेझॉनसाठी शोज बनवले आहेत. आणि ती स्टार्टअप होती तर मी सगळं काय केलं तिकडे. मी रायटिंग, डिरेक्टिंग, ॲक्टिंग, मी नेटफ्लिक्सच्या एका शोमध्ये पण आहे, यूट्यूबच्या शोजमध्ये पण आहे, पण मी प्रोडक्शन पण केलं आहे. तर त्या फील्डमध्ये पण चेंज कसं होतं आहे, ज्या ॲक्टर्सला स्क्रीन प्रेझेन्स मिळत नाही, फिल्म किंवा रोल मिळत नाही, ऑडिशनमध्ये सिलेक्शन होत नाही, ते सोशल मीडिया यूज करून त्यांचे ऑडिशन्स, त्यांचे शॉर्ट व्हिडिओज टाकतात आहे आणि त्यांना नोटीस होत आहे. जसं तुम्ही आता एक्झाम्पल बघाल, आता रिसेंटली नेटफ्लिक्सवर एक खूप चांगली मूवी आली नादानिया नावाची, चांगली नव्हती बट वॉट एव्हर, माझं पर्सनल ओपिनियन आहे. त्याच्यामध्ये आउट ऑफ द मेन कॅरेक्टर सोडून द्या, ते तर फॅमिलीवाले होते, पण बाकीचे जे कॅरेक्टर्स होते त्याच्यातले 3 कॅरेक्टर्स असे आहे दे वर सिलेक्टेड कारण ते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे आणि त्यांनी त्यांचे व्हिडिओज बघितले. सो ती अपॉर्च्युनिटी भेटली त्यांना बिकॉज दे यूज्ड टू शो देअर स्किल, ॲम्प्लिफाईड थ्रू सोशल मीडिया आणि गेट नोटिस्ड. सो मला ह्याच्यात अजून एक प्रश्न विचारायचा की IT मधले किंवा क्रिएटिव्हमधले लोक बऱ्याचदा लिंक्डइनवरती त्यांच्या गोष्टी टाकत असतात. वी सी दॅट व्हेरी ऑफन. पण जेव्हा आपण लीगल बॅकग्राऊंडमधले लोक येतात, फायनान्स बॅकग्राऊंडमधले लोक येतात, HR बॅकग्राऊंडमधले लोक येतात, तेव्हा त्यांनी काय बोलावं? कारण मी जे करतोय ते काय बोलायचं? कारण का अदरवाईज आत्ता जे लिंक्डइनवरती आपल्याला दिसतंय ते म्हणजे ChatGPTवरती बेसिक काहीतरी एक बोलबच्चन टाकलेलं असतं, 4 कीवर्ड्स किंवा ठरलेलं कॉपी पेस्ट स्टोरीज टाकतात. पर्सनल ब्रँडिंग म्हणजे काय ऑन लिंक्डइन फॉर अदर पीपल ऑल्सो? मला तुम्ही दोन्ही फाउंडर्स आहात, सर आहेत, तुम्ही सांगू शकाल का की काय ॲक्च्युली काय टाकणं एक्सपेक्टेड आहे तिथं? म्हणजे ॲक्टिव्ह असणं म्हणजे काही टाकणं का? आणि नक्की काय, हाऊ डू आय रिप्रेझेंट, हाऊ डू आय प्रेझेंट माय स्किल सेट्स देअर?
एक उदाहरण म्हणजे एक मुलगी इंजिनिअरिंगच्या 3rd इयरला आणि तिने तिचा प्रोजेक्ट अपडेटेड ठेवला होता लिंक्डइनवर आणि तिला सिंगापूरमधनं एक इंटर्नशिपची ऑफर आली आणि तिला कल्पनाही नव्हती की असं काही झालेलं आहे. तिने आश्चर्य प्रकट केलं की सिंगापूरमधल्या कंपनीला मी अप्लाय केलेलं नाही, मला ती कंपनी माहितीही नाही, पण त्यांनी पेड इंटर्नशिप का दिली. तर ह्याचं कारण शी वॉज करंट आणि शी वॉज ऑन द प्लॅटफॉर्म. सो डिजिटल प्रेझेन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि इट हॅज टू बी व्हेरी व्हेरी सॅनिटाइज्ड. म्हणजे तुम्ही जे तुम्हाला स्वतःला प्रेझेंट करताय, तुमचं जे सादरीकरण करताय ते योग्य असलं पाहिजे आणि अद्ययावत अप टू डेट असलं पाहिजे. की तुम्ही आत्ता जो प्रोजेक्ट केला तो पण त्याच्यावर टाकणं, नंतर बघू वगैरे असं करत राहिलं तर त्याच्यामध्ये मॅचिंग होत नाही. आणि आत्ताची स्थिती अशी आहे की 85% रिक्रुटमेंट मुळामध्ये स्टार्ट होते आहे लिंक्डइनवरनं. आता रेझ्युमे येण्याचे चान्सेस पण कमी होत जातील. यापुढे अजून अन्य वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, उदाहरणार्थ व्हिडिओ रेझ्युमे नावाचा प्रकार आहे वगैरे. सो हे सगळं पूर्ण ऑटोमेट होणार आहे आणि ह्या प्रकारामध्ये डिजिटल प्रेझेन्स माझ्या मते विल बी व्हायटल. ह्यानी तुम्हाला कधी तुम्ही स्वप्नात पण पाहिल्या नाहीत अशा ऑपॉर्च्युनिटीज ओपन होऊ शकतात. हे तर याचे आम्ही अनेक उदाहरणं गेल्या 20 वर्षामध्ये मुलींच्या बरोबर काम करताना पाहिलेले आहेत. याच्यात एक फक्त खूप इम्पॉर्टंट आहे, यू यूज द राईट वर्ड. बोल बच्चन नाही करायचं, बी जेन्युइन. जे आपण केलंय, जे आपल्याला येतं, जे आपल्याला वाटतं ते लिहा. कारण खूप लोक ही एक चूक करतात की मी पूर्ण टाकीन, म्हणजे लाईक व्हॉट यू मेन्शन ना, आपण काय मीच ॲक्टर, मीच प्रोड्युसर, मीच सगळं केलं आणि मग 2 प्रश्न विचारले की कोणतरी ते माहिती नसतं काय. तर जर आपल्याला छोटंसं काम केलंय ते पण लिहा, मोठं काम केलंय ते पण लिहा, पण जे आपण स्वतः काम केलंय खरं खरं लिहा. कारण तुम्हाला 5 वर्ष लागतील तुमचं प्रोफाईल बिल्ड करायला, 15 सेकंड लागतात तुमचं अख्खं करिअर बर्बाद करायला. तर इवन ॲट इंजिनिअरिंगमध्ये असताना वन्स यू गेट युअर सोशल मीडिया प्रोफाईल, जे तुम्ही अपडेट करता दॅट शुड बी जेन्युइन आणि लोक ओपिनियन शोधतात. हे एक दुसरं एक चूक असतं की मी डेफिनेशन जर टाकलं माझ्या लिंक्डइनवर त्याचा काही उपयोग नाही आहे, पण मला काय वाटतं याच्याबद्दल ते लोकांना कळतं की अच्छा तुमचा काय स्वभाव आहे. आणि म्हणून चॅट जीपीटीवरनं तुम्ही कॉपी पेस्ट करून टाकलं की कॅन यू कम्पेअर डीपसीक अँड ओपन AI, ते मिळतंय आणि तुम्ही कॉपी पेस्ट करून टाकलं म्हणजे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग करून वापरलं की असं करा तसं करा. आणि आजकाल अजून स्मार्ट लोक असतात की 2 चुका पण टाका प्लीज, म्हणजे माझ्यासारखं वाटेल, पण कुठं ना कुठं तरी हे पकडलं जातं. एकच उदाहरण देतो की 2024 मध्ये सगळ्यात जास्ती यूज चॅट जीपीटीचा कधी झाला असं जर विचारलं तर त्याचं इंटरेस्टिंग उत्तर आहे 14 फेब्रुवारी. आणि हा जो आपला राष्ट्रीय सण आहे त्याच्या वेळेला आंतरराष्ट्रीय सण, तर त्या दिवशी झालं असं एक कथा आहे म्हणजे ही की एका मुलीला 67 प्रेमपत्र आली, सगळे सेम होते आणि त्यातली 66 सेम होते आणि ती एकदम हायफाय इंग्लिशमध्ये होती. दे वर नॉट ऑनेस्ट बट दे वर व्हेरी इम्प्रेसिव्ह. आणि ही मुलगी ज्या बरोबर मुलाबरोबर कॉफी प्यायला गेली ते जे पत्र होतं ते साध्या इंग्लिशमध्ये होतं पण कमिंग डिरेक्टली फ्रॉम द हार्ट. सो आय थिंक ऑनेस्टी इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट इन यूज ऑफ. प्रॅक्टिकल उदाहरण सांगतो. माझ्या ऑफिसमध्ये एका मुलाला फायनली मी 7-8 वर्षानंतर सांगितलं, भाई ये तुमचे जसं तुम्ही प्रोग्रॅमर तसं वाढता, तुम्ही क्लायंट कम्युनिकेशनवर तुमचं इंग्लिश सुधारावा. नाही गौतम, तुला येत नाही, तुला कळत नाही, तुझा प्रॉब्लेम. म्हटलं आपलं कम्पॅटेबिलिटी इश्यू आहे, मी खरं खरं सांगतोय, तुझं इंग्लिश जर थोडंसं सुधार, शिक. मी सांगे स्पोकन इंग्लिश, रिटन इंग्लिश, कम्युनिकेशन स्किल्स आर इम्पॉर्टंट, करा, त्याचा तुम्हालाच फायदा होईल. नाही मी कंपनी सोडणार. आणि कारण जे सोडण्याचं होतं की भाई आपका इंग्लिश, तुम्हाला इंग्लिश नीट धड येत नाही. पण जे रेझिग्नेशन मेल आलं सा परफेक्ट इंग्लिश, ग्रॅमर, पॅराग्राफ, स्पेसिंग, नो चुका मुका, आणि त्याला बोललं पाहिजे त्याचं फक्त मला एक्सप्लेन करून सांग तू काय लिहिलंय. त्याला माहीत नव्हतं. पण 2 साइड्स ऑफ द कॉइन. तुम्हाला सिम्पल वर्ड, बी जेन्युइन ऑन सोशल मीडिया, कम्युनिकेशन, पर्सनल ब्रँडिंग. तुमचा स्वतःचा स्वभाव लोकांना कळेल. सगळ्यांना सुपरमॅन नको आहे, चांगली लोक, शिकणारी लोक पाहिजेत. येस. आणि आम्ही पण कॉलेजला जेव्हा जातो, हायरिंग करतो, तेव्हा आम्ही बघतो की शिकायची आवड किती आहे,
किती शिकलाय आणि किती कोड हॅकर रँक कोड शेफवर तुमचा काय स्कोर आहे त्याच्याने काहीही फरक पडत नाही. नवीन तुला प्रॉब्लेम स्टेटमेंट दिला तू सॉल्व्ह करू शकतो का, विचार कसा करतात, क्रिएटिव्हिटी किती आहे, याच्यावर जास्त इम्पॉर्टन्स आहे. तर तुम्ही हे जर तुमच्या सोशल मीडियावर कधी प्रमोट केलं आणि हे लिहिलं की मी हे केलंय, मला मी छोटंसं टिक टॅक टो गेम बनवलाय, बरं ठीक आहे, पण तुम्ही स्वतः केलं ना, त्याचा माझा जास्ती मुद्दा आहे. दॅट इज यू शुड बी प्राऊड ऑफ इट. वेटेज ऑफ दॅट इज मोर दॅन आय रोट लायब्ररी मॅनेजमेंट सिस्टम बिल्ट युझिंग AI डीपसीक आणि ऑटोमेशन ऑफ पार्सल डिलिव्हरी अँड रेंटल सिस्टम टू युअर होम. काही उपयोग नाही त्याचा. आणि आता आपण हायरिंग प्रोसेसबद्दलच बोलतो, म्हणजे आपण सटली तिकडे आलोय. तर ओव्हरऑल गेल्या काही वर्षामध्ये हायरिंगची सुद्धा प्रोसेस कशी इव्हॉल्व्ह झाली आहे आणि भविष्यात ती कशी असणार आहे याच्याबद्दल आपण थोडं बोलू शकलो. कारण अल्टिमेटली लोकांना कोणाला तरी कुठेतरी जाऊन जॉबला अप्लाय करायचं आहे, किंवा जर आपण एम्प्लॉयर झालो तर लोक हायर करायची आहेत. तर हायरिंगची प्रोसेस सुद्धा कशी इव्हॉल्व्ह होतीये याच्याबद्दल आपण सर थोडं बोलू शकलो तर. ठीक आहे ना, जसं सर म्हणाले, आणि हायरिंग आणि लिंक्डइनला थोडं कनेक्ट करतो. आणि आय थिंक तुझा मुद्दा महत्त्वाचा आहे माझा, कारण मी लिंक्डइनचे मास्टर क्लासेस घेतो. आणि काय कॉन्टेंट टाकायचा, मला वाटतं की काय कॉन्टेंट टाकायचा त्याच्या आधी आपलं क्लिअर पाहिजे की कशासाठी आपण लिंक्डइनवर आहे. फार फंडामेंटल. म्हणजे कॉलेज ग्रॅड जॉबसाठी आहे, माझ्यासारखा बिझनेसमॅन बिझनेससाठी आहे, एखादा जॉब चेंज करण्यासाठी आहे. कारण कशासाठी लिंक्डइनवर आहे एकदा कळालं, मग तुम्हाला तुमचा ऑडियन्स कळायला पाहिजे, राईट. आणि मग त्या ऑडियन्सला काय लागतंय, त्याला काय लागतंय, त्याच्या रिलेटेड जर तुम्ही कॉन्टेंट टाकला तर तुम्हाला चान्सेस लिंक्डइनचे मॉनिटायझेशन किंवा फायद्याचे जास्त आहेत. आणि कॉन्टेंट तुम्ही ऑलवेज त्या पुढच्या म्हणजे हे म्हणाल तसं जेन्युइन पाहिजे, सगळं पाहिजे, पण आपण लिंक्डइनवर काय आहे हे विसरून कधीच विसरायचं नाही. मी लिंक्डइनवर आहे, मला जॉब पाहिजे, मला लेट्स सिंगापूरमध्ये पाहिजे, तर मी माझ्या इंडियन कॉन्टेंट लोकांसाठी लिहिणारच नाही. सिंगापूर लोकांची काय स्टाईल आहे, तिथले प्रोफेसर कसे बोलतात, त्याच्यासाठी मला कॉन्टेंट लिहायला चालू करायचं आहे आणि त्यांना टॅग करत जायचं आहे. कॉन्टेंट बरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट, ओनली कॉन्टेंट लिहून चालत नाही. आता एक्सपर्ट आहेत आपल्याकडे, पण तुम्हाला जर सिंगापूरमध्ये एखाद्या प्रोफेसरच्या अंडर PhDला जायचं आहे, तर ते तिथले 50 प्रोफेसर जेव्हा पोस्ट टाकतात त्यांना तुम्हाला कमेंट करायचं आहे, तुमचं ओपिनियन द्यायचं आहे, तुमचा राय द्यायचा आहे, तेव्हाच ते तुम्हाला बघतील, राईट. तर नुसता कॉन्टेंट नाही, तर तुमचा ओपिनियन कम्युनिटीमध्ये जाऊन बोलणं. पण मला एकच मेसेज आहे क्लिअर, आणि हाच नसतो, की तुम्ही लिंक्डइनवर का आहे हे फार क्लिअर पाहिजे. एकदा ते झालं मग तुम्ही तसा कॉन्टेंट करा. नाव हायरिंग 75% इज ऑन लिंक्डइन, बरोबर. तर हायरिंग करताना मला वाटतं की तुमचे पर्सनल स्टोरीज जसं ते म्हणाले ना, ते रिलेटेड लागतात. म्हणजे जर तुम्हाला हायरिंग स्किल करताना लिंक्डइनला कसं वापरायचं, की तुमचे टेक्नॉलॉजी, जर तुम्ही एखाद्या टेक्नॉलॉजीसाठी अप्लाय करताय तर तुम्ही त्या टेक्नॉलॉजीबद्दल तुमचं काय मत आहे, जेन्युइन वगैरे, ते तर लिहायचंच. प्लस तुमच्या पर्सनल स्टोरीज लिहायच्या. म्हणजे मी आज कॉलेजला गेलो नाही, का नाही गेलो, तर मला आज वाटलं नाही, मला रिसर्च करायचं घरी बसून, मला तो प्रोफेसर असं बोलला, मला ह्या पर्सनल स्टोरीजला लोक रिलेट करतात. आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये यू विल बी सरप्राइज्ड, इंटरव्ह्यूमध्ये ते तुम्हाला ते प्रश्न विचारले जातात, तू लिंक्डइनवर पोस्ट टाकला होता, त्या प्रोफेसरनी तुला असं असं त्रास दिला होता, मला त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं. सो लिंक्डइनला तुम्ही जर तुम्हाला जॉब पाहिजेत असेल आणि जर व्हाईट कॉलर पाहिजे असतील तर लिंक्डइन इज द थिंग. आणि तिथे तुमचं स्टोरी टेलिंग आणि तुमचा टार्गेट ऑडियन्स, इट इज खूप जबरदस्त प्लॅटफॉर्म आहे लिंक्डइन. आणि इतका टार्गेटेड आहे ना, तुम्ही फक्त त्याला फोकस करून केलं ना तर इट इज व्हेरी मच पॉसिबल. हायरिंग प्रोसेसबद्दल आपण बोलतोय, तर कशी ती हायरिंग प्रोसेस इव्हॉल्व्ह होतीये फॉर फ्युचर. अगेन IT एक्झाम्पल, शुअर. रेझ्युमेज कोणी बघत नाही, मार्क वेटेज कमी असतो पण कमी असतो. डिग्री कशात केली आहे इज इम्पॉर्टंट बट नॉट नेसेसरी. स्किल्स आर इम्पॉर्टंट. म्हणून फॉर अन IT कंपनी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग असेल तर गिटहब हँडल इज मस्ट. तुमच्या गिटहबवर, गिटहब इज अ पब्लिक ओपन रिपॉझिटरी वेअर यू कॅन पुट युअर कोड. पण तिकडे लोक काय करतात, मीच माझं प्रोजेक्ट आणि ते सगळं टाकतात, त्याच्यात काहीही अर्थ नाही आहे. तुम्ही ओपन सोर्स कम्युनिटीमध्ये किती कॉन्ट्रीब्यूट करता, किती लोकांबरोबर बोलता, कसे बोलता, काय कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, ह्याच्यावर खूप फायदे आहेत. आणि जर तुमचा स्वतःचा काहीतरी तुम्ही लिहिलं आहे, केलं आहे, ते सगळं तिकडे प्रमोट करा. अकॉर्डिंगली सोशल मीडियावर लिहा.
साईट ब्लॉग्स लिहा आणि हे सगळं कंटेंट तुमच्या रेझ्युमेच्या लाईनीत असलं पाहिजे. मला ईमेल पण आली की मी माझा ही माझी वेबसाईट आहे, ह्याच्यावर माझा प्रोफाईल आहे, हा माझा ब्लॉग आहे, हा माझं ट्विटर हँडल आहे. प्रोफेशनली ट्विटर इज ऑल्सो व्हेरी बिग, कारण ट्विटरमध्ये यू कॅनॉट आस्क पीपल टू फॉलो, पीपल हॅव टू फॉलो. म्हणजे तुमचा कंटेंट जर चांगला असेल तर ऑटोमॅटिकली पीपल तुम्हाला फॉलो करणार. तुम्ही लोकांना बोलवू शकत नाही की मला फॉलो करा. आणि त्याच्यामुळे तर तुमचा ट्विटर फॉलोईंग जसा वाढेल म्हणजे तुमची ती एक्सपर्टीज आहे. त्याच्यात देर आर सर्टन सर्व्हिसेस ऑल्सो, लाईक यू फीड ऑल दिस ट्विटर हँडल, लिंक्डइन हँडल, तुमचा रेझ्युमे अँड यू पुट इट इन टू ChatGPT अँड ते सगळं काढून तुमची कुंडली काढून तुम्हाला सांगणार की हा कॅन्डिडेट कसा आहे. आम्ही हायरिंगच्या प्रोसेसमध्ये पण खूप वेळा बघितलंय की इंटरव्ह्यू जर फेस टू फेस नसेल तर आय कॉन्टॅक्टवरनं कळतं की कॅन्डिडेट वाचतोय कुठलं तरी आन्सर, कारण ChatGPT उघडं आहे. किंवा आम्ही अजून बघितलंय की माणूस मागे बसला असतो, तो सांगतो आणि पुढे हळूच सांगतो पेपर की हा उत्तर आहे, आणि मग उत्तरला थोडंसं आपण इकडे तिकडे बदललं की कळतं. मग इंटरव्ह्यू प्रोसेस पण लोक फेक करायला बघतात, पण कुठं ना कुठेतरी तुम्ही पकडले जाणार. तर समजा तुमची नोकरी पण झाली, कुठं ना यू आर गोइंग टू फेल इन युअर जॉब. तर रेझ्युमे बिल्डिंग, द इंटरव्ह्यूइंग प्रोसेस. इंटरव्ह्यूमध्ये सर्वात मोठी चूक आपण परत आय एम युझिंग द सेम वर्ड शार्दूल, बोल बच्चनगिरी करतो. मला सगळं येतं, हे येतं ते येतं, आणि मोठे मोठे शब्द टाकायचे जे आपल्याला येत नाहीत. याच्यात कोणालाही इंटरेस्ट नाही आहे. इंटरव्ह्यूमध्ये मला जे येतं ते मला सांगायचं असतं, आणि चांगला जर इंटरव्ह्यू असेल तो तुमची काय गुण आहेत ते काढायचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यात तुम्ही सांगितलं की मला हे पण येतं आणि ते पण येतं, मग तो ऑब्व्हियसली त्याच्यावरच विचारणार, आणि मग तुम्हाला येत नाहीत, मग तुम्हाला वाटतं की यार इंटरव्ह्यू कसा जरी झाला. पण इंटरव्ह्यूला कसं आपण द्यायचा, जसं तो इंटरव्ह्यू मला नेक्स्ट प्रश्नच विचारणार. जर मी असं म्हटलं की अरे ना तेव्हा मी गिटहबवर हा असा गेम बनवला होता आणि शांत राहिलो, हा नेक्स्ट प्रश्न येईल, कुठला गेम? अहो तो मी पायथनमध्ये बनवणार होतो, पण मग मी ते गोमध्ये बनवला. नेक्स्ट प्रश्न काय? का? मग ते पायथनमध्ये हा ॲडव्हान्टेजेस आणि गोमध्ये हे डिसएडव्हान्टेजेस असे हो का, मग ह्याच्यात का, मग त्याच्यात का? आणि आपण त्या इंटरव्ह्यूला आपल्या दिशेत नेतोय, ही पण स्किल असते. आणि हे जर त्या एरियामध्ये जर आपल्या एक्सपर्टीजच्या एरियामध्ये असेल तर इंटरव्ह्यूअरला पण आवडतं की अरे चांगला करतो काहीतरी. पण मध्येच आपण काहीतरी टाकला की ते डीपसिक वापरलं, मग गेलं तुम्ही दुसऱ्या दिशेकडे, त्याच्यात आपली एक्सपर्टीज नाही आहे. आणि कधी कधी इंटरव्ह्यूअर पण प्रश्न विचारतात असे, डीप ओपन एआयचे API केलेत का? सरळ म्हणायचं नाही मला ते येत नाही, पण मला पायथन आणि गो येतं, परत येत त्याच्यात. सो हे सगळे छोट्या छोट्या गोष्टी, फ्रॉम बिल्डिंग अ रेझ्युमे टू स्क्रीनिंग टू हाऊ टू गिव्ह इंटरव्ह्यूज, हे पण एक कला असते, ती शिकली पाहिजे सगळ्यांनी, फ्रॉम फ्रेश आउट ऑफ कॉलेज टू एक्सपिरियन्स्ड पीपल. राईट. भूषण सर. हां, सो हायरिंगची जी प्रोसेस कशी बदलते हा मुद्दा होता. तर हायरिंगमध्ये आधी जसं होतं त्याच्यापेक्षा आत्ता तर बदलतं आहेच, आणि अजून 5 वर्षांनी अजून बदलेल. तरीसुद्धा 5 वर्षापूर्वी काय झालं त्यातली एक गमतीची हायरिंगची प्रोसेस, की वॉल्वो नावाची जी कंपनी आहे जी गाड्या बनवते, तर त्यांनी असं दाखवलं होतं आणि त्यांनी ते शोकेस केलं होतं की गाडी स्वतःच इंटरव्ह्यू घेते इंजिनियरचा. गाडी इंटरव्ह्यू घेते? गाडी आहे, म्हणजे इट इज अवेलेबल, यूट्यूबवर अवेलेबल आहे. की वॉल्वोनी ते मुद्दाम शोकेस केलं होतं की दिस इज व्हेअर हायरिंग प्रोसेस इट सेल्फ इज गोईंग, देर इज नो ह्युमन इंटरव्हेन्शन. आणि 14 वर्षापूर्वी मी IBMमध्ये काम करत असताना त्यावेळेला लीना नायरच्या बरोबर माझी गाठ पडली होती एका HR कॉन्क्लेव्हमध्ये दिल्लीत. तिथं ती म्हणली की आम्ही ती HUL हिंदुस्तान युनिलिव्हरची ग्लोबल हेड HR, तिने 14 वर्षापूर्वी सांगितलं की आम्ही आमची हायरिंग प्रोसेस ऑटोमेट केली आहे 92%. बापरे. ग्लोबल, म्हणजे फक्त 8% मध्ये ह्युमन्स विल इंटरॅक्ट विथ द फायनल कॅन्डिडेट्स. हे 14 वर्षापूर्वीचं बोलतोय, म्हणजे वनवास पण होऊन गेला. तर आता पुढच्या 5 वर्षामध्ये ॲज फार ॲज टॅलेंट ॲक्विजिशन इज कन्सर्न आणि टॅलेंट मॅनेजमेंट, म्हणजे HRचे जे मेन फंक्शन्स आहेत, पिलर्स, ते पूर्ण बदलणार आहेत.
आणि त्याच्यासाठी आपली लोकं तयार नाही आहेत. म्हणजे ऑनेस्टी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये एक समजा ChatGPTने तुम्ही रेझ्युमे लिहिलात आणि त्याच्यामध्ये हॉबी काहीतरी असायला पाहिजे. तर मग 4 हॉबीज आहेत आमच्या सिनियरनी लिहिल्या आहेत म्हणून मग मी ट्रेकिंग लिहिली. पण ट्रेकिंगच्या वेळेला विचारलं की बुवा लास्ट ट्रेक तुम्ही कुठे केलात? काय नाही, बाबांच्या कडेवर बसून 15 वर्षापूर्वी सिंहगड चढला. दिस इज नॉट गोइंग टू वर्क. आणि हे आम्ही UPSCचे इंटरव्ह्यूज घेतो, मॉक इंटरव्ह्यूज घेतो. त्याच्यामध्ये आम्ही बघतो ना की जे काही लिहिलेलं आहे त्यातलं ऑनेस्टीचा पार्ट आणि त्याच्यामध्ये तुमची डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंटचा पार्ट इज व्हेरी व्हेरी क्रिटिकल. आणि तो तुम्हाला आता व्हिडिओ रेझ्युमे म्हणून एक नवीन भाग आलेला आहे. अजून एक गोष्ट म्हणजे ATS म्हणून एक आलेलं आहे. तर ते सगळं तुम्ही शोधू शकाल. ॲक्च्युली त्याच्यासाठी आपल्या या पॉडकास्टची गरज नाही आहे, त्याच्यासाठी डीपसीक आहे. फक्त ATS रेझ्युमे म्हणजे काय, ATS कंप्लायंट हे शिकून घ्यायला पाहिजे आपल्या लोकांनी. आणि व्हिडिओ रेझ्युमे याचा अर्थ 90 सेकंदामध्ये व्हाय यू ह्याचं दिलेलं उत्तर. हे जर तुम्ही नीट तयार करायला लागला असाल आत्ता तर उत्तम आहे, नसेल तर टुडे इज द डे. आणि अशा प्रकारचं रिक्रुटमेंट होणार आहे. मुळामध्ये त्याची सुरुवात होणार आहे लिंक्डइन किंवा अन्य सोशल मीडियावरनं आणि त्याचं जे कन्क्लुजन आहे ते ह्या प्रकारचं नॉन ह्युमन इंटरव्हेन्शननी होणार आहे. तर यू बेटर बी रेडी फॉर इट. सो ही त्याची प्रोसेस मला वाटते सांगता येईल. ऑनेस्टी हा खूप महत्त्वाचा मुद्दा यासाठी पण आहे. मी एका फाउंडरला भेटले, त्याची अख्खी टेक्नॉलॉजी जी हायरिंगला कोलॅबरेटिव्ह टेक्नॉलॉजी आहे, तो म्हणाला की मायक्रो एक्सप्रेशन्समध्ये आम्ही हे सांगतो की तुमचा एक्झिस्टिंग एम्प्लॉई किती खुश आहे. आणि ते आत्ता नाही सांगत, 3 महिने ब्लड टेस्ट कशी आपण घेत राहतो तसं 3 महिन्याचे ते मायक्रो एक्सप्रेशन्स बघून, बिकॉज ऑनलाईन लोक काम करतात, तर आमचा स्वतःचा प्लॅटफॉर्म आहे आणि आम्हाला कळायला लागतं की हाऊ हॅपी ऑर अनहॅपी द एम्प्लॉई इज. बापरे. आणि त्याच्या बेसिसवर जेव्हा रेग्युलर इंटरव्ह्यूज होतात लोकांसोबत, ते जर मॅच नाही झाला डेटा, सो आम्हाला कळतं की इथे डिस्क्रिपन्सी आहे. तर जे आपण खरं बोलायचं म्हणत होतो की तुम्ही दाखवाल की मी खुश आहे, पण एका पॉईंट नंतर यू कांट एस्केप इवन दॅट. बापरे. आणि तेही बघितलं जातंय तुमचं. किती वाटतं. हो. पण मला म्हणजे आता तुम्ही हायरिंग तर म्हणताय, म्हणजे दिस कॅन ऑल्सो बी यूज फॉर फायरिंग. यू आर डिप्रेस्ड. कोणी सांगितलं ते आमच्या सिस्टमनी का? मला आता तुझ्याचकडे यायचं होतं की आता आपण या सगळ्या आता प्रायमरी आपण पहिल्या भागात जे डिस्कस करतोय, एक शब्द परत परत येतोय ते म्हणजे अडॅप्टेबिलिटी. की हे सगळे हायर करताना आणि मग तुम्ही वेगवेगळ्या करिअर्सकडे वळणार आहात आणि या सगळ्याकडे अडॅप्टेबिलिटी, रेझिलियन्स या सगळ्याबद्दल आपण परत परत बोलतो आहे. तर नेमकं ते असतं काय? आणि ज्यावेळेस यू वर्क ॲज अ हाय परफॉर्मन्स कोच, ज्यावेळेस या वेगवेगळ्या लोकांसोबत तू काम करतेस, त्यावेळेस तो तयार कसा करायचा? म्हणजे मला माहिती आहे की अडॅप्टेबिलिटी पाहिजे, पण मला माहीत नाही माझ्या एम्प्लॉयरला जी पाहिजे किंवा ज्यांच्यासोबत मला काम करायचं आहे त्यांना जी अपेक्षित अडॅप्टेबिलिटी आहे ती नेमकी काय आहे आणि ती दाखवायची कशी? म्हणजे तीही दाखवता कशी येते ना अडॅप्टेबिलिटी. तर हाऊ डू आय बिल्ड दॅट अँड हाऊ डू आय शोकेस दॅट? सो तुमचा जो बॉस आहे तो काही गोष्टींवर सातत्याने कंप्लेंट करत असतो. एक तर तो तुमच्याविषयी करतो किंवा तुमच्या लेवलच्या लोकांविषयी करतो किंवा लोकांविषयी जनरली करतो. तर लोक आपल्याला सांगत असतात की काय अपेक्षित आहे. जर कोणी वेळेंवर खूप इरिटेट होत असेल तर आपल्याला कळतं त्याला पंक्च्युअलिटी मॅटर करते. जर एखादा रिसर्च झालाय का असं म्हणत असेल तर त्याला आपल्याला कळतंय ना, इनडायरेक्टली डायरेक्टली तो सांगतोय की मला काय अपेक्षित आहे. पहिला मुद्दा, स्वतःला विचारा की खरंच मला हे बिल्ड करायचं आहे का माझ्या करिअर ग्राफसाठी. माझ्या ऑर्गनायझेशनला भलं हवं असेल, पण जर ते माझ्या करिअर ग्राफमध्ये बसत नाही आहे तर नाही बोलायला आपल्याला शिकायला पाहिजे. मग त्या नाही म्हणण्याचे काही कॉन्सिक्वेन्सेस आहेत. म्हणजे मला ह्या ऑर्गनायझेशनमध्ये हे वालं प्रमोशन नाही मिळणार, मग मला दुसरा जॉब शोधायला पाहिजे किंवा जे कम्पॅटेबल आहे ते शोधायला पाहिजे. पण जर मला शिकायचं असेल तर दॅट ब्रिंग्स द सेकंड पार्ट, की एकतर अडॅप्टेबल मला व्हायचं आहे का ह्या एरियामध्ये. इफ येस, देन व्हॉट डू आय डू? दॅट्स वॉज युअर क्वेश्चन. एकदा नाही कळलं तर डोक्याचा स्ट्रेस कमी होतो की माझं नाही येते. जेव्हा कळलं की करायचं आहे तर 3 वेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट, फाइंड अन एक्सपर्ट हू नोज द जॉब. का आपण रिइन्व्हेंट करतो या गोष्टी? तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये, तुमच्या सर्कलमध्ये आजूबाजूला अशी लोकं आहेत जी या सगळ्या सेम प्रॉब्लेममधून गेलेली आहेत. आपल्याला नेहमी असं वाटतं की माझा प्रॉब्लेम हा फक्त माझाच आहे आणि माझ्याशिवाय कोणालाच तो झालेला नाही आहे. अनफॉर्च्युनेटली किंवा फॉर्च्युनेटली असं नाही आहे. आपल्यासारखी बरीच मंडळी आहेत आणि ती आपल्यापेक्षा 3, 4, 5, 10 स्टेप्स पुढे आहेत. तर त्यांना लिहा आणि यू विल बी सरप्राइज हाऊ विलिंग पीपल आर टू टीच यू. लोक सांगतात अरे तुला शिकायचं आहे, अच्छा हे ट्राय कर, ते ट्राय कर. आत्ताच बघा ना,
सगळ्यांचे एवढ्या वर्षांचे अनुभव लोक मनाने सांगतात, कारण लोकांना शिकवायची इच्छा आहे. दुसरी गोष्ट, अडॅप्टेबिलिटीची जी डेफिनेशन तुम्हाला वाटते ती एकदा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करताय त्याच्याकडे चेक करा. जाऊन एक कॉन्व्हर्सेशन आपण डिरेक्ट इनडिरेक्ट सॉफ्ट करू शकतो की मला वाटतं मी या पुढच्या 1 महिन्यात या गोष्टींवर काम करायचं ठरवलंय, तुम्हाला काय वाटतं. नाही तर आग एकीकडे लागली, आपण बंब घेऊन दुसरीकडेच गेलो आणि अरे मी मेहनत घेतली पण माय बॉस डझंट केअर. नाही, तुम्ही मेहनत जिथे घेतली ते मॅचच नाही होत आहे. तर ते एखाद्याला इटालियन खायचं आणि तुम्ही खूप मस्त चायनीज बनवलं तर मेहनतीचे मार्क नाही मिळत करिअरमध्ये. आउटकम. आणि तिसरी गोष्ट, अडॅप्टेबल होताना माझे इंटरनल मार्कर्स काय आहेत. एक माझी खूप आवडती गोष्ट आहे, एखादी व्यक्ती पळत असेल तर त्याची 3 कारणं आहेत. एक तर पाठीमागे डॉग आहे, कुत्रा मागे लागलाय, एखादं पतंग आहे ते पकडायचं आहे, किंवा मला पळायला मजा येते. कृती ही सेमच आहे. जर भीतीपोटी करत असू, इच्छा किंवा ग्रीडसाठी करत असू, किंवा मला मजा येते म्हणून करत असू, कृती सेमच आहे. पण लोक हे विसरून जातात की माझी कृती महत्त्वाची जेवढी आहे तेवढीच माझ्या त्याच्या पाठीची असलेली भावना खूप महत्त्वाची आहे. सो थर्ड इज युअर इंटरनल मार्कर्स. कारण ते जर ऑफ झाले आणि मी भीतीपोटी अडॅप्ट करत राहिलो तर उद्या मी बर्नआउट होणार आहे. जर मला हे मिळायला पाहिजे म्हणून मी अडॅप्ट करत राहिलो तर जेव्हा नाही मिळत प्रमोशन किंवा नाही होत गोष्टी, तेव्हा माझं करिअरमधनं मनच उडून जातं किंवा मग मी खूप स्वतःला कोसत राहते. मग हे जर व्हायचं नसेल तर म्हणे अच्छा माझी बॉसची ही अपेक्षा आहे, मी काय करायला पाहिजे, मला काय वाटतं, मला ह्या चॅलेंजला गेम स्वतःसाठी कसं बनवता येईल. उदाहरण आहे छोटंसं, BKS अय्यंगार असं त्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलं आहे की जेव्हा तुम्ही शीर्षासन करता तेव्हा 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत की कंट्रोल पायाला किती करता जेणेकरून तुम्ही त्या बाजूला पडणार नाहीत, पण हे पण महत्त्वाचं आहे की किती मोकळीक देता की जेणेकरून तुमचे पाय वर जातील. अगदीच तुम्ही मोकळीकच नाही दिली तर ते खालीच राहतात. तर जेव्हा तुम्ही मॅटवर असता तेव्हा योग्य शीर्षासनासाठी ह्यातला बॅलन्स महत्त्वाचा आहे. पण ते म्हणतात जेव्हा मी हा बॅलन्स प्रॅक्टिस करतो तेव्हा मला आयुष्यात बॅलन्स कसा व्हायचं ते कळतं. सो इंटरनल मार्कर्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आपण फक्त बाहेर आउटकमवर फोकस करतोय म्हणून आपल्याला इमोशनली एवढा त्रास होत राहतो. व्हेरी इंटरेस्टिंग. आपण ऑलमोस्ट आता ह्याच्या शेवटाकडे आलोय, म्हणजे आपण पहिल्या भागाच्या ऑलमोस्ट शेवटाकडे आलोय. मी प्रत्येकाकडे एक उत्तरासाठी जातोय फक्त की आता प्रायमरी म्हणजे माझे तरी या ओव्हरऑल कॉन्व्हर्सेशनमधले प्रायमरी की टेकअवे तर अडॅप्टेबिलिटी हा असेल कदाचित, कारण हेच या पद्धतीनं बदलत जाणार. म्हणजे AI आलं, उद्या आणखीन काहीतरी भलतं येईल, मी जोपर्यंत अडॅप्ट होणार नाही या वेगवेगळ्या गोष्टींना तोपर्यंत मला कदाचित या कुठल्याच मार्केटमध्ये उतरता येणार नाही, स्पर्धा करता येणार नाही, लढता येणार नाही. तर तुमच्या सगळ्यांचे काय एक की टेकअवेज आहेत, अगदी एका शब्दात किंवा एका वाक्यात सांगू शकलात तर ते घेऊन आपण कन्क्लूड करूयात. स्टार्टिंग विथ यू. आय थिंक बी जेन्युइन अँड विलिंग टू लर्न. काय नवीन असेल ते शिका. रौनक. अंडरस्टँडिंग द वाय म्हणजे का प्रत्येका जागी खूप इम्पॉर्टंट आहे. जसं फॉर एक्झाम्पल आता इथे फाउंडर्स आणि लीडर्स आहेत, मी त्यांच्या कंपनीला अप्लाय केलं जॉबसाठी, त्यांनी मला हायर नाही केलं. मी त्यांना विचारेल की का नाही हायर केलं, ते मला पॉइंटर्स देतील. जेव्हा मी ते समजेल तेव्हा मला कळेल की अच्छा इथे मी लॅक करतो, इथे माझी कमी आहे. सेकंडली आपण जेव्हा कंपनीत जातो आपण अप्रेझल मागतो, आपल्याला ते रिझन्स देतात की का आम्ही तुम्हाला अप्रेझल नाही देतोय. ते तर लोक काय करतात, अरे मग आपलं अप्रेझल नाही दिला, हे लोक वाईट आहेत, मी चाललो. पण जेव्हा तुम्ही शिकता की का एक्झॅक्टली त्यांनी why did they not give me an appraisal, when you understand the why it is more important. वाय मी लिंक्डइनमध्ये काम करतो, वाय नॉट यूट्यूब, जर मला तो वाय क्लिअर आहे ना आतून तर मला कळतं की आणि मी तो माझा 100% देऊ शकतो. सो अंडरस्टँडिंग द वाय एव्हरीवेअर इज व्हेरी इम्पॉर्टंट. लाईक आज का करतोय आम्ही हा पॉडकास्ट, प्रत्येकाचा एक पर्सनल वाय असेल, तो मला माहिती आहे म्हणूनच तुम्ही इथे आल्या. तर तो इज ॲप्लिकेबल इन लाईफ, वर्क, एव्हरीवेअर. सो अंडरस्टँडिंग द वाय. इंटरेस्टिंग. कुठल्याही एरियामध्ये जेव्हा आपल्याला ग्रो करायचं असतं तेव्हा एक पॉईंट असतो जो आपल्याला येत नाही आणि तो तिकडे येऊन आपण अडकतो. आय कॉल इट अ ग्राइंड. प्रत्येकाचा तो एक असा खूप किचकट भाग आहे. जोपर्यंत तुम्ही त्याला ॲक्सेप्ट करायला शिकत नाही आणि ते म्हणतात ह्याला सोडवायचं आहे, हे प्रॉब्लेम सॉल्विंग इज माय गेम, तोपर्यंत सगळे प्रॉब्लेम मोठेच राहतात. सो इफ यू अवॉइड द ग्राइंड यू अवॉइड द ग्रोथ. सो ग्राइंड इज अ गोल्ड माइन. सो एम्ब्रेस इट.
जे मुद्दे झाले ते मी रिपीट नाही करत. 2 वेगळे. एक म्हणजे IQच्या पेक्षा EQला महत्त्व येत जाणारं ह्याचं रेकग्निशन आणि ॲक्शन, पार्ट नंबर 1. आणि पार्ट नंबर 2 की कॉम्बिनेटोरियल लर्निंग. फक्त एक गोष्ट शिकून यापुढे पुरणार नाही. ॲट एनी पॉईंट इन टाईम, वेदर यू आर अ स्टुडंट किंवा तुम्ही आत्ता नोकरीमध्ये असाल, तुम्हाला T-शेप्ड करिअर पाहिजे की ज्याच्यामध्ये तुम्हाला एकावर चांगली पकड पाहिजे आणि किमान अजून एकावर पुरेसं ज्ञान पाहिजे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पटकन जॉब मिळण्यासाठी स्वतःला तयार करता येईल. या 2 गोष्टी मी ॲड करेन. मला वाटतं की एक टेकअवे AI इज रिअल. म्हणजे तुम्ही ते इग्नोर करू शकत नाही. आयदर युअर जॉब विल गो और युअर बिझनेस विल डाय. तो ॲडॅप्ट AI क्विकली. माझ्यासाठी डोळे उघडे ठेवणं गरजेचं हे कळलंय. म्हणजे लिटरली फक्त डोळे उघडले तर सगळं दिसेल हे जे काही चालू आहे आजूबाजूला, कारण का सगळं येतंय, फक्त आपण डोळे उघडत नाही आहोत. मला वाटतं तो माझ्यासाठी पण खूप महत्त्वाचा टेकअवे आहे. इंटरेस्टिंग. तुम्हाला या एपिसोडमधनं काय काय टेकअवेज तुमचे आहेत हे नक्की कळवा. आपण ही चर्चा पुढे दुसऱ्या भागात कंटिन्यू करणार आहोत, ज्यामध्ये आपण मुख्यतः वर्क लाईफ बॅलन्स, आपण AIचा आता परत परत उल्लेख करतो आहे, तर ते खरं तर ती स्पर्धा आहे, म्हणजे कॉम्पिटिशन आहे की कोलॅबरेशन आहे, या अर्थाने ही चर्चा आपण पुढे करणार आहोत. नेमकं कोणते, आता जॉब्सबद्दल बोलतो आहे, वेगवेगळ्या संधींबद्दल बोलतो आहोत, तर नेमके असे कोणते एरियाज आहेत करिअरमधले की ज्यात जॉब्सच्या संधीच नसतील आणि असे कोणते नवीन एरियाज असतील की जिथे खूप नवीन संधी उपलब्ध होतील, या सगळ्याबद्दल आपण पुढच्या भागात चर्चा करणार आहोत. तर कसा वाटला भाग हे नक्की कळवा. धन्यवाद. लोभ असो.